गुड इव्हनिंग. येस येस मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं युनिक अकॅडमीच्या वतीनं स्वागत करतो. काही विद्यार्थी माझ्या समोर आहेत, ओके, ज्याला आपण सोप्या भाषेमध्ये ऑफलाईन मोड असं म्हणूयात, आणि काही विद्यार्थी ऑनलाईन हे सेशन अटेंड करत आहेत. सो अशा दोन्ही विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतो. तुम्हा सर्वांना हा विषय माहिती आहे, म्हणजे त्याचा जो वेबिनार असणार आहे तर तो IAS फाउंडेशन कोर्स 10वी-12वी पासूनच नागरी सेवा परीक्षेची किंवा प्रशासकीय सेवेची तयारी कशी करायची, सेवा परीक्षेची तयारी कशी करायची हा तो विषय आहे. आणि त्या विषयाच्या बाबतीत आपण जवळपास 1 तासभर मी बोलेन, आणि त्यानंतर तुम्हाला जर काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही विचारू शकता. सुरुवातीलाच मी थोडंसं एक स्पष्टीकरण देतो. तुमच्यापैकी काही विद्यार्थी मराठी माध्यमातले आणि काही विद्यार्थी इंग्रजी माध्यमातले असतील, ओके. त्यामुळे दोघांनाही, म्हणजे दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांना मला बोलता यावं किंवा डायलॉग साधता यावं यासाठी मी थोडासा बायलिंग्वल फॉर्मॅट वापरतो. सो आय एम गोइंग टू फॉलो अ बायलिंग्वल फॉर्मॅट. आय विल एक्सप्लेन फ्यू थिंग्स इन मराठी फॉलोड बाय इंग्लिश किंवा वाईस वर्सा. आधी मी इंग्रजी बोलेन, त्यानंतर मराठी बोलेन, ओके. सो यू डोंट वरी अबाउट दॅट. I am going to present a sort of my speech in terms of 5 broad points. म्हणजे 5 मुद्द्यांच्या रूपामध्ये मी जे काही तासभर बोलणार आहे ते तुमच्या समोर मांडणार आहे, आणि ते जितकं सोपं करता येईल तितकं आपण सोपं करूया. फर्स्ट, टायटल जर तुम्ही वेबिनारचं बघितलं तर टायटल आहे 10वी-12वी पासून नागरी सेवा परीक्षेची तयारी. So the title of today's webinar is Preparing for Civil Services Examination right after 10th and 12th. आता let us decode this title of the webinar. Decode करणं म्हणजे त्याला फोडणं, मराठीमध्ये फोडणं असं आपण म्हणतो, त्याला शब्दशः घेऊ नका, ओके. डिसेक्शन म्हणतो आपण त्याला. सो ते जर डिसेक्शन करायचं ठरवलं या शीर्षकाचं तर कसं करता येईल आपल्याला? तर 10वी-12वी हा एक त्यातला घटक असेल. त्याच्यानंतर सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी असं पण म्हटलं, पण सिव्हिल सर्व्हिसेसची असं खूप ढवळ होईल. सो लेट अस मेक इट स्पेसिफिक. म्हणजे ते स्पेसिफिक कसं होईल? सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन. आता या टायटल मधनं किमान 3 एलिमेंट्स तुम्हाला आयडेंटिफाय करता येतील. सो त्यातला पहिला एलिमेंट आहे, आणि तोच माझ्या आजच्या प्रेझेंटेशनचा पहिला कॉम्पोनंट असणार आहे, सिव्हिल सर्व्हिसेस, ओके. सो व्हॉट इज सिव्हिल सर्व्हिसेस? दुसरा अर्थातच असेल सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन. म्हणजे पहिला मराठीमध्ये काय म्हणू आपण त्याला? सनदी सेवा सिव्हिल सर्व्हिसेस. दुसरा भाग असेल प्रेझेंटेशनचा सनदी सेवा परीक्षा सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन. नंबर 2. नंबर 3, 10वी-12वी पासूनच का? व्हाय शुड वी बिगिन राईट आफ्टर 10th and 12th? सो हा तिसरा अर्थातच कॉम्पोनंट असेल. चौथा कॉम्पोनंट असेल 10वी-12वी पासून सुरुवात करायची म्हणजे काय करायचं? हाऊ शुड वन बिगिन विथ? व्हॉट एम आय सपोज टू डू राईट इन द बिगिनिंग? मी सुरुवातीला काय करायला पाहिजे? मी ठरवलंय 10वी-12वी नंतर लगेचच मला करायचं आहे, पण हाऊ शुड आय गो अबाउट? व्हॉट शुड आय डू इनिशियली? मी काय करायला पाहिजे? 4th आणि 5th थोडंसं मी जनरल बोलणार आहे. दॅट वुड बी जनरल इन द सेन्स व्हॉट एव्हर आय वुड से, tell you or share with you, that would be general in the sense be very useful not only for civil services examinations but whichever stream of graduation you subsequently pursue. जे तुम्ही जे काही 12वी नंतर पदवी शिक्षण कुठल्याही शाखेचं घ्याल, कुठल्याही विषयामध्ये तुम्ही स्पेशलायझेशन कराल, त्याच्यासाठी उपयोगाचं ठरेल. सो नागरी सेवेच्या बाबतीमध्ये पण त्याचा भाग म्हणून मी बोलेन, पण अदरवाईज पण मी बोलेन, ओके. So let us start with the very first point. What is civil services? म्हणजे नागरी सेवा म्हणजे काय? आणि आय एम गोइंग टू बी व्हेरी ब्रीफ, अत्यंत थोडक्यामध्ये हे मी सांगणार आहे. काही विद्यार्थी थोडेसे उशिरा जॉईन झाले, त्यांच्या ह्याच्यासाठी मी सांगतो तुम्हाला. आपली ही जी 10वी-12वी पासून किंवा त्यानंतर लगेचच तयारी करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी आपण 2 म्हणजे एकच इनिशिएटिव्ह खरा तर आहे, त्याचा भाग म्हणून आपण 2 बॅचेस, म्हणजे 18 एप्रिलला एक आपली नवीन बॅच सुरू होते जी 1 महिन्याची आहे, 1 month फाउंडेशन बॅच, आणि दुसरी जी आहे ती 16 मेला. अशा 1 महिन्याच्या
ज्यांचं 10वी किंवा 11वी किंवा 12वी झालेलं आहे, परीक्षा झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांच्या 1 मंथ बॅचेस शेड्यूल केलेले आहेत. ओके, बाकीचे डिटेल्स माझे सहकारी या विशेषतः जे ऑनलाईन अटेंड करत आहेत त्या विद्यार्थ्यांना काही शंका असतील तर त्याची उत्तरं देतील आणि मी तुम्हाला प्रत्यक्षामध्ये त्याची उत्तरं देतो. सो व्हॉट इज सिव्हिल सर्व्हिसेस? नागरी सेवा म्हणजे काय? सिव्हिल सर्व्हिसेस इज अ पार्ट ऑफ अ बिग मशिनरी कॉल्ड एज ऍडमिनिस्ट्रेशन. मी काही शब्दप्रयोग खूप सोपे आणि ढोबळपणे वापरणार आहे, म्हणजे खूप शार्पली प्रिसाइजली आज मी काही लगेचच बोलणार नाही, म्हणजे कारण आपण आता नुकतीच त्या बाबीची चर्चा करायला सुरुवात केली आहे. सो व्हॉट डिड आय से? सिव्हिल सर्व्हिसेस इज अ पार्ट ऑफ अ बिग कॉम्प्रिहेन्सिव्ह ह्यूज मशिनरी कॉल्ड एज ऍडमिनिस्ट्रेशन. आता हेच मी मराठीत सांगेन की नागरी सेवा म्हणजे प्रशासन नावाच्या एका व्यापक मोठ्या महाकाय यंत्रणेचा एक भाग आहे. So there are two keywords here. One is the civil service and other is the administration. Okay. Administration ला आपण आणखीन बरेच शब्द प्रयोग वापरले जातात. There is one more word that is popular word, bureaucracy. म्हणजे प्रशासन, नोकरशाही हे मराठीमधले शब्द आहेत. आणि दुसरा कीवर्ड अर्थातच काय आहे ज्याचे डिस्कशन आपण आज करणार आहोत? सिव्हिल सर्व्हिसेस. सो सिव्हिल सर्व्हिसेस इज पार्ट ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन. इज दॅट क्लिअर? की नागरी सेवा प्रशासन नावाच्या मोठ्या यंत्रणेचा एक भाग आहे किंवा एक घटक आहे. सो सिव्हिल सर्व्हिस इज अ पार्ट ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन. आता तुम्ही असं याच्यातनं कळतं काय आपल्याला की ऍडमिनिस्ट्रेशन इज अ ह्यूज, ब्युरोक्रेसी इज अ ह्यूज कॉम्प्रिहेन्सिव्ह एजन्सी किंवा मशिनरी. प्रशासन अथवा नोकरशाही ही एक व्यापक अशा प्रकारची यंत्रणा आहे. आता त्याला व्यापक आहे याचा अर्थ काय? तर मी त्याला सोपं करतो. लेट मी मेक इट व्हेरी सिंपल. ऍडमिनिस्ट्रेशन ऑर ब्युरोक्रेसी is broad, huge, comprehensive in the sense it consists of even the military services, diplomatic service, judicial service, and then the civil service. आता तुम्हाला मुद्दा लक्षात आला असेल की प्रशासन किंवा नोकरशाही ही व्यापक यंत्रणा आहे. याचा अर्थ काय? तर त्या प्रशासन आणि नोकरशाही नावाच्या यंत्रणेमध्ये लष्करी सेवा आहे. लष्करामध्ये तर तुम्हाला 3 प्रकारच्या स्ट्रीम्स बघायला मिळतील. ओके, त्याच्यानंतर डिप्लोमॅटिक मी म्हणालो म्हणजे राजनयिक सेवा असं त्याला म्हटलं जातं. ओके, ज्यातली परराष्ट्र सेवा एक महत्वाची आहे. त्याच्यानंतर न्यायिक सेवा, जे काही सगळे जज असतात असं नाही ना, म्हणजे न्यायमंडळामध्ये देखील एक्झिक्युशनची कामं करावी लागतात ना, म्हणजे सो त्याला आपण ज्युडिशियल सर्व्हिसेस म्हणूया. आणि चौथं जर काय असेल तर सिव्हिल सर्व्हिस. म्हणजे आता तुम्हाला लक्षात आला मुद्दा. So administration is a broad machinery, big machinery. Bureaucracy is a big machinery of which there are 4 components. ज्याचे 4 component मी सांगितले, respectively military, diplomatic, judicial and civil service. Okay. So आता हा मुद्दा तर तुम्हाला सर्वांना लक्षात आलेला आहे. नंबर 1. नंबर 2, what does this administration as a huge machinery do? म्हणजे प्रशासन नावाचं हे जे काय महाकाय ही जी यंत्रणा आहे तर ती करते काय? तर इमिजिएट तुम्हाला सांगता यायला पाहिजे की ऍडमिनिस्ट्रेशन और ब्युरोक्रेसी डज व्हॉट? थिएटर टू और लुक्स आफ्टर इम्प्लिमेंटेशन और एक्झिक्युशन ऑफ लॉज अँड पॉलिसीज. म्हणजे कायदे आणि धोरणांची अंमलबजावणी करण्याचं काम हे प्रशासन किंवा नोकरशाही करत असते. ओके, आता कायदे एकाच प्रकारचे असतात का आपले? धोरणं एकाच प्रकारची असतात का ती? तर ती नसतात. म्हणजे सो डिपेंडिंग अपॉन द टास्क टू बी डन, डिपेंडिंग अपॉन फंक्शन्स टू बी फुलफिल्ड, डिपेंडिंग अपॉन responsibilities to be fulfilled by the concerned machinery, we name that machinery as either the military service or the diplomatic service or the judicial service or the civil service. म्हणजे त्या यंत्रणेला, आणि म्हणून आपण पुन्हा मी रिपीट करतो की ऍडमिनिस्ट्रेशन ही एक महाकाय व्यापक अशी यंत्रणा आहे. व्यापक याचा अर्थ असा होतो की तिच्या मार्फत वेगवेगळ्या प्रकारची कामं केली जात असतात आणि मग प्रत्येक स्पेसिफिक कामासाठी एक विशिष्ट प्रकारची रचना केलेली आहे. सो त्यातली जी चौथी म्हणजे सिव्हिल सर्व्हिस ज्याला म्हटले, आता त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. ओके, काय आहे द व्हेरी नेम ऑफ दिस कॉम्पोनंट ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन? व्हेरी नेम म्हणजे काय? सिव्हिल सर्व्हिस हे तिचं नाव आहे. तर त्या नावातनं आपल्याला काय लक्षात येतं?
a service, a government service, a public service which caters to or looks after the civic responsibilities of a society. Civic responsibility. आता हा शब्दप्रयोग लक्षात आहे. मराठीत काय म्हणू आपण त्याला? म्हणजे नागरी सेवा हा प्रशासकीय यंत्रणेचा असा एक भाग आहे. मी परत रिपीट करतो. नागरी सेवा किंवा संधी सेवा हा महाकाय प्रशासनाचा असा एक भाग आहे ज्याच्याकडे कुठली जबाबदारी दिलेली आहे? सिविक रिस्पॉन्सिबिलिटीज, म्हणजे नागरी जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. आता सिविक रिस्पॉन्सिबिलिटी मध्ये काय काय येतं? तर सिविक रिस्पॉन्सिबिलिटी मध्ये लॉ अँड ऑर्डर येतं, कायदा सुव्यवस्था येते. देअरफॉर वी हॅव गॉट पोलीस, म्हणजे इफ यू लुक ॲट UPSC वी हॅव IPS, इंडियन पोलीस सर्व्हिस. ओके, राज्याच्या पातळीवरती जर आपण बोलायला लागलो तर वी हॅव DYSP, तर त्याची नावं बदललेली आहेत. म्हणजे ओके, सो डेप्युटी SP हे पद त्याच्यात आपल्याला बघायला मिळतं. सो लॉ अँड ऑर्डर इज पार्ट ऑफ सिविक रिस्पॉन्सिबिलिटी. नंबर 1. नंबर 2, रेव्हेन्यू, कलेक्शन ऑफ रेव्हेन्यू. आता गव्हर्नमेंटल मशिनरी असं म्हटलं and ultimately the administration is part of the governmental machinery. ओके, म्हणजे शासन नावाच्या आणखीन व्यापक यंत्रणेचा एक भाग म्हणजे स्वयंप्रशासन आहे. ज्या प्रशासनाचे 4 हिस्से आपण केलेले आहेत, मिलिटरी, डिप्लोमॅटिक, ज्युडिशियल आणि सिव्हिल असं म्हणतो आपण. आता या प्रशासनापेक्षाही काहीतरी व्यापक आहे, ती म्हणजे गव्हर्नमेंटल सर्व्हिस. आणि गव्हर्नमेंट जर टर्म म्हणून वापरली आपण, इफ वी एट ऑल यूज द टर्म गव्हर्नमेंट इन अ ब्रॉडर सेन्स, then we have legislature, म्हणजे कायदे मंडळ, we have executive, कार्यकारी मंडळ, then we have judiciary. या अर्थानं गव्हर्नमेंट मशिनरी ही प्रशासन नावाच्या यंत्रणेपेक्षाही काय आहे? व्यापक आहे. ओके, सो द पॉइंट इज इफ वी लुक ॲट द सिव्हिल सर्व्हिस, तर त्याच्यात मी एक काय सांगितलं, पहिले काय सांगितलं मी तुम्हाला? लॉ अँड ऑर्डर. आता मला दुसऱ्या त्याच्या टास्क बद्दल बोलायचं आहे. मी मध्येच मग तुम्हाला गव्हर्नमेंटचा उल्लेख केलेला दिसतो, म्हणजे तर ते दुसरं टास्क काय आहे? सो वेन एव्हर वी थिंक ऑफ गव्हर्नमेंट, 2 थिंग्स बिकम प्रॉमिनंट, म्हणजे ते खरं तर जनरली पण महत्वाच्या ठरतात. वन इज गव्हर्नमेंट इज अ एजन्सी, इज अ मशिनरी, इज अन इन्स्टिट्यूशन which I am putting it in a very general sense, looks after all of us. हे शासन ही एक अशी यंत्रणा आहे की जी त्या समाजाची काय करते, एका अर्थाने काळजी वाहते. पण त्यासाठी काय करावं लागतं गव्हर्नमेंटला? तर 2 बेसिक गोष्टी तर डेफिनेटली कराव्या लागतात. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की काय करावं लागतं, तर एक्सपेंडिचर करायला लागतं, म्हणजे लॉज करावे लागतील, पॉलिसीज कराव्या लागतील, प्रोग्राम्स करावे लागतील, स्कीम्स कराव्या लागतील, वगैरे वगैरे. हे कसं काय करू आपण? म्हणजे विच रिक्वायर्स रिसोर्स. ओके, म्हणून त्याला आपण इकॉनॉमिक्सच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला ही जी काही रिस्पॉन्सिबिलिटी गव्हर्नमेंटल मशिनरी म्हणून फुलफिल करायची आहे त्याच्यासाठी निधी लागणार. यू गॉट इट? तरच तुम्ही एक्सपेंड करू शकता ना. म्हणजे सो यू आर गोइंग टू रिक्वायर मनी टू बी स्पेंड, म्हणजे त्याला आपण एक्सपेंडिचर म्हणतो. मग दुसरा इमिजिएट प्रश्न निर्माण होतो, आणायचं कुठून? म्हणजे वेअर शुड वी रेज द मनी, म्हणजे तो स्त्रोत आणायचा कुठून? म्हणजे मग तुम्हाला लक्षात येईल की नाही, मग सर काय करूयात आपण टॅक्सचा विचार करूया. यू गॉट इट? सो आपल्या ऍग्रिकल्चरचा पण रेव्हेन्यू आहे, आणि मग तुम्हाला आपल्या ज्या वेगवेगळ्या इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटीज आहेत त्या इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटीज वरती तुम्ही पुढे इकॉनॉमिक्स शिकायला लागला की तुम्हाला लक्षात येईल की डायरेक्ट टॅक्सेस, इनडायरेक्ट टॅक्सेस, त्याच्यानंतर मग आपण कर्ज काढू. म्हणजे यू गॉट इट? म्हणजे तुम्हाला असे अनेक इन्स्ट्रुमेंट सबसिक्वेंटली किंवा मीन्स ज्याला म्हणूयात रेजिंग रेव्हेन्यू. म्हणजे सो आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊयात. लॉ अँड ऑर्डर हॅपन्स टू बी one of the important aspect of the civic affairs, the responsibility to be fulfilled by the civil services. दुसरं काय म्हणलं मी? रेव्हेन्यू. म्हणजे सो आता खरं तर कलेक्टर हे नाव कुठून आलेलं आहे? म्हणजे कलेक्टर ड्युरिंग द कॉलोनियल ऍडमिनिस्ट्रेशन वॉज अ ऑफिसर ऍट द डिस्ट्रिक्ट लेवल ऍज अल्टिमेट an office was ultimately responsible for collection of the revenue, म्हणजे लँड रेव्हेन्यू. म्हणजे ओके, आता त्याच्या व्यतिरिक्त थोडंसं रेव्हेन्यू ब्रॉड केला आपण, तर त्या UPSC मध्येच IRS नावाची एक सर्व्हिस आहे, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस. नावातच रेव्हेन्यू सर्व्हिस आहे बघा, महसूल सेवा, भारतीय महसूल सेवा. ओके, आणि त्याच्यानंतर कस्टम्स अँड एक्साइज नावाची एक सेवा आहे, इंडियन म्हणजे IRS कस्टम्स अँड एक्साइज, आणि IRS IT. सो इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस IT म्हणजे काय? इन्कम टॅक्स, आणि IRS कस्टम्स अँड एक्साइज म्हणजे
कारण यातनं वेगवेगळ्या प्रकारचे जे टॅक्सेस आहेत, आयटी असं म्हणल्यावर काय म्हणून आपण इन्कम टॅक्स. तर मी एक व्यक्ती म्हणून जे काही इन्कम जनरेट मी करतो तर ते एका विशिष्ट स्लॅब मध्ये जर असेल तर मला टॅक्स सूट आहे, म्हणजे मला टॅक्स भरावा लागत नाही. त्या टॅक्सच्या वरती गेलं तर आय हॅव टू पे द इन्कम टॅक्स. So we have got an independent sort of separate service known as IRS IT for the same. म्हणजे थोडक्यात सिविक रिस्पॉन्सिबिलिटी मध्ये नंबर 1 आहे लॉ अँड ऑर्डर आणि दुसरा आहे रेव्हेन्यू, आणि त्याच्यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची पदं त्या सिव्हिल सर्व्हिस मध्ये आहेत. नंबर 2. नंबर 3 तिसरं जे आहे, तुम्हाला काही ज्याला काय म्हणूयात आपण म्हणजे की क्वाझाय ज्युडिशियल टास्क पण हाती घ्यावे लागतात. क्वाझायचा अर्थ काय म्हणजे त्याला मराठीमध्ये अर्धन्यायिक. अर्धन्यायिक म्हणजे तुम्ही म्हणाल की अर्धन्यायिक म्हणजे काय, व्हॉट इज मीन बाय क्वाझाय ज्युडिशियल, विच इज नॉट फुल्ली ज्युडिशियल. एम आय राईट? आता तुम्ही म्हणाल की ज्युडिशियल म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे व्हॉट डज ज्युडिशियरी डू. तर पटकन आपण उत्तर देऊ. द फंडामेंटल टास्क ऑफ ज्युडिशियरी इज ऍडज्युडिकेशन, सेटलिंग द डिस्प्यूट. म्हणजे मी एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो, न्यायालयाचं काम काय असतं, न्यायाधीश काय करतात, तो किंवा ती वादाचं निवारण करतात, संघर्षाचं निवारण करतात. आणि तो वाद 2 व्यक्तीतला असू शकतो, व्यक्ती समाजातला असू शकतो, 2 गटातला असू शकतो, कुठल्याही प्रकारचा वाद त्याच्यामध्ये असू शकतो. ओके, सो आता आपल्या सिव्हिल सर्व्हिसला मे बी इन द कॅपॅसिटी ऑफ IAS ऑफिसर, मे बी इन द कॅपॅसिटी ऑफ CO, chief officer, chief executive officer. And if we look at the state level administration, की ज्या MPSC द्वारे भरले जातात, we have तहसीलदार there, we have deputy collector there, even we have नायब तहसीलदार. तर ही जी पदं आहेत, राईट फ्रॉम कलेक्टर, CO टू these officers, तर त्यांना काही अधिकार हे क्वाझाय ज्युडिशियल अधिकार दिलेले असतात. दंडाधिकारी मराठीमध्ये तुम्ही ऐकला असेल. ओके, म्हणजे त्यांना न्यायाधीशाप्रमाणे, पण शब्दशः न्यायाधीशाप्रमाणे नव्हे, पण त्यांना त्या बाबतीमध्ये निर्णय घेण्याचे अधिकार असतात. म्हणून त्याला काय म्हणू आपण, या प्रकारच्या टास्कला, कामाला, रिस्पॉन्सिबिलिटीला क्वाझाय ज्युडिशियल असं म्हणतात. सो ती पण जबाबदारी त्या सिविक जबाबदारीचा भाग आहे. मी परत रिपीट करतो विसरायला नको म्हणून. पहिलं आहे लॉ अँड ऑर्डर, दुसरं आहे रेव्हेन्यू, तिसरा आहे क्वाझाय ज्युडिशियल अर्धन्यायिक. दंडाधिकारी म्हणून तुम्हाला त्या पदाला काही अधिकार मिळालेले दिसतात जिथं तुम्ही निर्णय घेता आणि तुमचा निवाडा हा अंतिम मानला जातो, अर्थात त्याच्या विरोधामध्ये अपील करता डेफिनेटली. शेवटचं मी या सगळ्यांना एकत्र करून सांगतो, which is the last aspect of, but which is very important aspect of the responsibility of the civil service, जो सिविक अफेअर्सचा भाग आहे, डेव्हलपमेंटल फंक्शन्स किंवा टास्क किंवा रिस्पॉन्सिबिलिटीज. आता बघा, देर आर सर्टन नीड्स ऑफ ईच अँड एव्हरी सोसायटी. आता समजा पाणी गरज आहे का नाही आपल्याला, डेफिनेटली गरज आहे. ओके, इलेक्ट्रिसिटी गरजेची का, डेफिनेटली गरजेची आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत. सो दोज नीड्स are to be fulfilled by the governmental machinery or maybe non-governmental machinery, depending upon the kind of model of development we have. So मुद्दा काय त्याच्यामध्ये की डेव्हलपमेंट नावाची प्रक्रिया हाती घेण्यासाठी शासनाला वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मिलियन्स ऑफ फंक्शन्स टू बी टेकन बाय द गव्हर्नमेंट बजेट. हजारो लाखो लक्षावधी कामं शासनाला हाती घ्यावी लागतात बजेट. ओके, सो मग त्याच्यामध्ये आपण सोपं करताना काय म्हणतो की वेगवेगळ्या प्रकारच्या विकासासाठी ज्या स्कीम्स असतात, ज्या योजना असतात, तर त्या योजनाची अंमलबजावणी करण्याचं काम कोण करतो, सिव्हिल सर्व्हिस. सिव्हिल सर्व्हिस. मग त्या घरकुल योजना असतात, ओके, त्या योजना तुमच्या स्वच्छालय बांधण्याच्या संदर्भातल्या असतात, त्या योजना जे दुर्बल घटक आपल्या समाजामधले आहेत, मग त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, स्त्रिया, वयोवृद्ध, त्यांच्या बाबतीतले असतात. नंबर ऑफ स्कीम्स, म्हणजे तुम्हाला अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये डेफिनेटली बघता येऊ शकतात. सो व्हेन वी से दॅट सिव्हिल सर्व्हिस ऍज अ पार्ट ऑफ ऍडमिनिस्ट्रेशन, सिव्हिल सर्व्हिस ऍज अ पार्ट ऑफ ब्युरोक्रेसी looks after the civic affairs, looks after the civic responsibilities, उसका मतलब ये होता है it looks after 4 tasks respectively: law and order, revenue, third quasi judicial function, and 4 importantly the developmental responsibilities. यालाच मी मराठीमध्ये सोप्या भाषेत सांगतो, जेव्हा आपण सनदी सेवा
नोकरशाही अथवा प्रशासन नावाच्या यंत्रणेचा भाग म्हणून समाजाच्या नागरी जबाबदाऱ्या सांभाळण्याचं काम करते, तर ती नेमकं करते काय? तर ती कायदा सुव्यवस्था, ती महसूल, ती अर्धन्यायी काही कामं म्हणजे निर्णय घेणं, आणि महत्वाचं म्हणजे विकासात्मक जबाबदाऱ्या सांभाळण्याचं काम ही सनदी सेवा करत असते. इज दॅट क्लिअर? दिस वॉज माय फर्स्ट पॉइंट. म्हणजे आता तुम्हाला हे पक्क निदान लक्षात तरी आलं पाहिजे की ऍडमिनिस्ट्रेशन is a comprehensive machinery, big machinery, of which civil service is one of the integral part. And civil service, civic affairs, civic responsibilities, nagari jawabdariya. Ata protecting the boundary of one's own country, border of our country, would that be part of the civic affair? नाही. त्याची त्या कामाचं स्वरूप वेगळं आहे. ओके, त्या कामाचं स्वरूप हे वेगळं आहे, म्हणून आपण त्याच्यासाठी कुठली यंत्रणा निर्माण केली आहे? मिलिटरी सर्व्हिस निर्माण केली. पुन्हा त्या मिलिटरी मध्ये पुन्हा 3 काय केलेत आपण? फोर्सेस तयार केलेले आहेत. म्हणजे ओके, सो आता तुम्हाला हे क्लिअर झालेलं असेल. नंबर 1. आता एक शेवटचा मुद्दा मला त्या बाबतीमध्ये सांगायचा आहे. डिअर स्टुडंट्स, यू ऑलवेज कीप इन माइंड दॅट, अँड ऑल ऑफ अस नो दॅट वी आर अ डेमोक्रेसी and we have legislature, executive and judiciary as branches of government. And if you look at administration or bureaucracy and civil service as part of that, so this administration, this bureaucracy and obviously the civil service is part of which branch of the government? The executive branch. Okay, is administration part of legislature? Is administration part of judiciary? No, it is part of executive. मराठीमध्ये काय म्हणू आपण? प्रशासन, की ज्याचा एक अंगभूत घटक नोकरशाही, सॉरी, सनदी सेवा म्हणालो आपण. तर हे प्रशासन, अर्थातच आपली सनदी सेवा तुमच्या शासन संस्थांमधल्या 3 संस्थांपैकी कुठल्या संस्थेचा भाग मानली जाते? ती कायदे मंडळाचा नाहीये, ती न्यायमंडळाचा नाहीये, ती कुठल्या ब्रँचचा भाग आहे? ती कार्यकारी मंडळ म्हणजे एक्झिक्युटिव्हचा. पण आणि आता हे शेवटचं एक्सप्लेनेशन त्याचं मी देतो. एक्झिक्युटिव्ह इज डिवायडेड इंटू 2 कॉम्पोनंट्स. म्हणजे तुमचं जे कार्यकारी मंडळ आहे ते 2 भागामध्ये विभागलेलं आहे. सो एकाला म्हटलं जातं पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह आणि दुसऱ्याला म्हटलं जातं नॉन पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह. एक राजकीय कार्यकारी मंडळ आणि दुसरं बिगर राजकीय. म्हणजे आता जे पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह आहे राजकीय, त्याला आणखीन एक सोपा शब्दप्रयोग आहे, मंत्रिमंडळ, काउन्सिल ऑफ मिनिस्टर. तुम्ही त्याला सरकार पण म्हणू शकता. म्हणजे आणि जे बिगर राजकीय नॉन पॉलिटिकल कॉम्पोनंट ऑफ एक्झिक्युटिव्ह जो आहे, तर तो नॉन पॉलिटिकल कॉम्पोनंट ऑफ एक्झिक्युटिव्ह म्हणजे ब्युरोक्रेसी, म्हणजे ऍडमिनिस्ट्रेशन, ज्याचा पार्ट काय आहे? सिव्हिल सर्व्हिस आहे. ओके, आता हे कॉन्सेप्च्युअली चाललंय. कॉन्सेप्च्युअली मी सांगतो तुम्हाला, नाहीतर तुम्ही लगेचच मला विचाराल की सर यू जस्ट एक्सप्लेन की ऍडमिनिस्ट्रेशन, सिव्हिल सर्व्हिस is what? Part of executive, but which part of executive? Non-political part of. We get to see that even the bureaucrats are deeply political. याची चर्चा आपण नंतर करूया. सो आता आपण जे बेसिक ऑर्गनायझेशन आहे ते बघितले. आता इथं मला शेवटचा त्यातला मुद्दा सांगायचा आहे की पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह, दॅट इज द काउन्सिल ऑफ मिनिस्टर, दॅट इज द गव्हर्नमेंट ऑफ द डे, मे कम अँड गो, म्हणजे डिपेंडिंग अपॉन विच पार्टी विन्स मेजॉरिटी इन लेजिस्लेचर. म्हणजे ही पक्षाची सरकार असतात आणि ज्या पक्षाला बहुमत मिळतं तो पक्ष सत्तेमध्ये येतो. त्याची 5 वर्षाची टर्म आहे. त्यामुळं वेगवेगळे पक्ष सरकारमध्ये येतात, सत्तेतनं पाय उतारतात. त्या अर्थानं ते नॉन परमनंट आहे. म्हणजे सो द पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह, द काउन्सिल ऑफ मिनिस्टर, द मिनिस्ट्री, ओके, द गव्हर्नमेंट ऑफ द डे हॅपन्स टू बी नॉन परमनंट. मराठीमध्ये काय म्हणू आपण त्याला? अस्थायी असा तो एक्झिक्युटिव्हचा भाग आहे. बट देन we have another component or part of executive which is non-political, that is administration, that is bureaucracy, but which is permanent, की जे स्थायी स्वरूपाचं आहे. स्थायी म्हणजे त्याला पुन्हा शब्दशः घेऊ नका, कंपॅरेटिव्हली, रिलेटिव्हली व्हॉट? परमनंट आहे. म्हणजे तुम्ही 58, 60, 62, 65 डिपेंडिंग अपॉन द टर्म or duration of that position, ऑफिशियल पोझिशन, यू कॅन स्टे देअर. ओके, सो हे त्याचं वैशिष्ट्य. आणि मग तुम्हाला ते रिलेट करता यायला पाहिजे की इफ एट ऑल अ सॉर्ट ऑफ परमनन्स अँड कंटिन्युटी
which is ensured in the governance of a country, democratic country like ours, it is the bureaucracy, it is the administration, and it is the civil service. म्हणजे आपण ज्या परीक्षेची तयारी करू पाहतोय त्या परीक्षेबद्दल फंडामेंटल गोष्टी माहिती असाव्यात म्हणून हे तुम्हाला मी पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे. म्हणजे एकंदर प्रशासन, एकंदर नोकरशाही आणि त्याचा भाग असलेली सनदी सेवा ही आपल्या देशाच्या शासकीय यंत्रणेचा कसला भाग आहे? स्थायी भाग आहे, स्थायी भाग आहे. आणि सरकार येतील जातील, त्यामुळे आपला जो देशाचा कारभार आहे त्याच्यामध्ये स्थायित्वाची हमी देण्याचं, कंटिन्युइटीची, सातत्याची हमी देण्याचं काम एकंदर प्रशासन करतं आणि त्या प्रशासनाचा एक महत्वाचा भाग म्हणून आपली सनदी सेवा ती करत असते. अँड डिअर स्टुडंट्स, आय गेस कॉन्स्टिट्यूशन मेकर्स वी आर फुल्ली अवेअर ऑफ द इम्पॉर्टंट रोल टू बी प्लेड बाय administration in general and civil service particularly. Therefore, look at our constitution makers and Constitution of India. They have provided for, our constitution has provided for a commission which is known as Union Public Service Commission at the national level, and almost at the level of every state, almost, okay, if not every literally, but almost at the level of every state we have State Public Service Commission, with the responsibility, with the fundamental task of organizing examinations every year to recruit the qualified candidates in the civil service through the examination. And even त्याला respectively आपण काय म्हणतो? The exams are respectively known as UPSC Civil Services Examinations and MPSC Civil Services Examinations. आता आपण दुसऱ्या मुद्द्याला सुरुवात करूया. Okay. So let me just गिव्ह मी अ स्नॅपशॉट. मी जो पहिला मुद्दा सांगितलेला आहे, तुम्हाला कदाचित असं वाटलं असेल सर तुम्ही हे टेक्निकली कशाला सांगितलं का मला आता, बट देयर इज अ लॉजिक बिहाइंड दॅट. वन शुड नो as to what is the organizational setup of our democracy, what kind of branches of government do we have, and administration or bureaucracy as part of the broader governmental organization happens to be a very important component or actor in the process of governance. ज्याला आपण मराठीमध्ये कारभार प्रक्रिया असं मानतो. शासन कारभार, प्रशासन कारभार प्रक्रिया ज्याला मानतो, त्या प्रक्रियेमध्ये महत्वाचा रोल प्ले करणारी ही जी काय आहे महत्वाची यंत्रणा आहे. म्हणून त्या यंत्रणेबद्दल आपल्याला माहिती असावं म्हणून मी तुम्हाला बेसिक गोष्टी सांगितल्या. नंतर तुम्ही while reading newspapers, while reading NCERTs, while reading reference books, okay, listening to the panel discussions, while watching A or B, let us say, news channel, okay, you must pay attention to whatever is said about the civil service. म्हणजे आपले सिव्हिल सर्व्हिस म्हटले की कान ठेवतात. न्यूजपेपर मध्ये सिव्हिल सर्व्हिसच्या बाबतीमध्ये काय आहे, अगदी तळट्याच्या बाबतीमध्ये लिहूया नाही तर कलेक्टरच्या बाबतीमध्ये लिहूया. आपल्याला ती उत्सुकता असली पाहिजे की काय झालेलं आहे, जे एखादा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे का, काही प्रॉब्लेम आलेले आहेत त्याच्यामध्ये, कुठल्या प्रकारच्या अडचणीचा सामना करावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. सो दिस इज द फर्स्ट पार्ट. नाउ द सेकंड पार्ट, इफ यू वांट टू एंटर द सिव्हिल सर्व्हिसेस either at the level of union or the state, you have to write the examination. तुम्हाला परीक्षेला बसावं लागतं आणि that examination is known as UPSC Civil Services Examination and MPSC Civil Services Examination. I am going to be very brief because I know that my colleagues in earlier webinars must have explained the brief outline of the Civil Services Examination. आणि anyway तुमच्या फाउंडेशन कोर्स मध्ये सुरुवातीच्या लेक्चर्स मध्ये अत्यंत डिटेल मध्ये तुम्हाला या परीक्षेची योजना समजून सांगितली जाईल. यू डोंट वरी अबाउट दॅट. सो मी फक्त अत्यंत थोडक्यामध्ये ती योजना सांगणार आहे. मी त्याच्या टेक्निकल डिटेल्स मध्ये जाणार नाही, पण मला त्याचे काही फीचर्स जे आहेत त्या फीचर्सकडे मला तुमचं लक्ष वेधायचं आहे. सो माय सेकंड पॉइंट इज गोइंग टू बी एक्सप्लेनिंग व्हेरी ब्रीफली द आउटलाईन ऑफ द सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन. आणि मी उलट करणार आहे. सो लेट अस स्टार्ट विथ द थर्ड स्टेज. ऑल ऑफ अस नो दॅट द UPSC सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन comprises of 3 stages broadly speaking. 3 टप्प्यांनी ती बनलेली आहे. इंटरव्ह्यू शेवटचा टप्पा मी म्हणेन त्याला, पर्सनॅलिटी टेस्ट असं म्हटलंय, ज्याला 275 वेटेज आहे. ओके, 275 मार्कांचं वेटेज आहे. त्याच्या मग आधीचा टप्पा आहे मेन्स एक्झामिनेशन, मुख्य परीक्षा, 1750 मार्क्स. ओके, 1750 मार्क किंवा 1750 असे म्हणतो आपण. आणि पहिली जी स्टेज आहे सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशनची, ऑब्व्हियसली दॅट इज द प्रिलिम्स.
विच इज फॉर 400 मार्क्स. आता जसं मी मगाशी म्हणालो की मी त्या टेक्निकल डिटेल्स मध्ये जाणार नाही, मला फक्त त्याच्या नेचर बद्दल तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या. नाउ इफ यू लुक ॲट द थर्ड स्टेज विच इज नोन ॲज इन कॉमन और जनरल पार्लन्स इंटरव्ह्यू, मुलाखत असं मराठीमध्ये बोलतो आपण. बट द कमिशन has consciously used the nomenclature, the name, to describe this third phase. And what is that name? Personality test. व्यक्तिमत्व चाचणी असं म्हटलं. म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व तपासलं जाईल, तुमची पर्सनॅलिटी तपासली जाईल. कशासाठी? मेडिकल ऑफिसर म्हणून आहे का, इंजिनियर म्हणून आहे का, IT टेक्निशियन म्हणून आहे का? नाही. कशासाठी चाललेलं आहे? सिव्हिल सर्व्हिस. आणि मी तुम्हाला सांगितले सिव्हिल सर्व्हिस काय करते, तिचा साधारणतः मी आउटलाईन तुम्हाला दिलेली आहे. सो your personality would be evaluated as a civil servant, to be civil servant. ओके, आता तुम्ही म्हणाल की काय लागतं त्याच्यासाठी, म्हणजे तर अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येतात, नो डाऊट अबाउट दॅट. ही इज द कॅन्डिडेट अवेअर ऑफ हिज हर सराउंडिंग, त्याला त्याच्या भूतालाबद्दल माहिती आहे का? डज द कॅन्डिडेट पजेस द ॲबिलिटी टू थिंक अँड रिफ्लेक्ट ऑन थिंग्स, म्हणजे त्या उमेदवाराकडे विचार करायची, ओके, सखोल विचार करायची क्षमता आहे का? डज द कॅन्डिडेट पजेस ॲबिलिटी टू टेक डिसिजन्स, म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता त्याच्याकडे किंवा तिच्याकडे आहे का? ओके, डज द कॅन्डिडेट पजेस द ॲबिलिटी टू लीड, ओके, म्हणजे नेतृत्व करण्याची क्षमता त्या उमेदवाराकडे आहे का? म्हणजे असं अनेक गोष्टी त्याच्यामध्ये बोलता येतात. पण मी आता काय सांगेन की 4-5 फंडामेंटल गोष्टी मी त्या पर्सनॅलिटी टेस्टच्या बाबतीमध्ये सांगेन की आर वी अवेअर, म्हणजे मी जागरूक आहे का, सजग मी आहे का? मी म्हणाल की सजगचा अर्थ काय, म्हणजे आम्ही काय कुठल्या ह्याच्यात PhD केलेलं असलं पाहिजे का? तर नो. इफ यू कम फ्रॉम विलेज इट मस्ट बी हॅव्हिंग तालुका, डिस्ट्रिक्ट, region as well as state. Now if you come from a city, maybe the city a district place, म्हणजे तर मग तिथं विलेज तालुका येण्याचं काही कारण. समजा तुम्ही पुण्याचेच आहेत किंवा जालन्याचे आहेत किंवा औरंगाबादचे आहेत, तर औरंगाबाद जिल्हा पण आहे, शहर पण आहे, बाकीच्या त्यातून जाते. सो द प्लेस यू कम फ्रॉम, ओके, मग त्याच्या मी स्लॅब्स काय करेन, विलेज असू शकतं. मग विलेज म्हटलं की मग तालुका, डिस्ट्रिक्ट, रिजन आणि स्टेट आलं तुमचं. सो या प्लेसेस बद्दल तुम्हाला ब्रीफ हिस्टॉरिकल, ब्रीफ जॉग्राफिकल, ब्रीफ ऍडमिनिस्ट्रेटिव्ह माहिती आहे का? आता औरंगाबादमध्ये महापालिका आहे का नगरपालिका आहे आपल्याला माहितीच नसेल तर कसं चालेल? औरंगाबादमधनं किती लेजिस्लेटिव्ह असेंब्ली सेगमेंट्स आहेत, लोकसभेच्या किती सेगमेंट्स आहेत आपल्याला माहिती नसेल तर कसं चालेल? आयुक्त कोण आहे, जिल्हाधिकारी कोण आहे, जे आपल्याला सिव्हिल सर्व्हिस मध्ये हा अवेअरनेस आहे. आणि हा काय रॉकेट सायन्स आहे का मला सांगा? दिस इज नॉट रॉकेट सायन्स. म्हणजे आय अवेअर, कारण प्रशासकाचं ते लक्षण आहे, म्हणजे भावी प्रशासक म्हणून ज्याला बघूया, संधी सेवक म्हणून बघूया, की अवेअर असणं आपल्या सर्वांनी. असे असू शकतं की तुम्हाला रॅन्डम प्रश्न विचारतात कधी, आणि हे ऑलवेज कीप इन माइंड दॅट इट्स नॉट दॅट व्हेरी डिफिकल्ट and out of box questions always are asked in UPSC interview, not at all. The information which you fill up in the form and inform to the commission based on that sort of biodata किंवा पर्सनल माहिती, त्याच्यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातात. प्लेसेस कुठनं येत आहे ते तुम्हीच भरता, तुमचं एज्युकेशन बॅकग्राऊंड तुम्हीच भरता आणि तो तुमचा चॉईस असतो. एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज तुम्ही भरता, तुमचा ऑप्शनल तुम्ही चूज करता, बरोबर? हे सगळं. आणि सिव्हिल सर्व्हिस मध्ये काही UPSC तुम्हाला लेटर लिहून बोललेलं होतं की प्लीज स्टडी फॉर सिव्हिल सर्व्हिसेस, नाही ना, म्हणजे आपला चॉईस आहे तो. म्हणजे सो जो काय बायोडेटा, जी काय पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्ही करता त्याच्यावर आधारित तुमची टेस्ट होते. आणि त्याच्यात म्हणून मी परत म्हणतो की अवेअरनेस तुमचा चेक केला जातो. दुसरं मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही विचार करू शकताय. म्हणजे अनेक प्रश्न असतात ना आपल्या याच्यामध्ये, की समजा शेतीमध्ये क्रायसिस सुरू आहे किंवा ग्लोबल वॉर्मिंगची समस्या आहे, मला विचारलं जाऊ शकतं की काय तुम्हाला वाटतं त्याबद्दल, कुठली कारणं आहेत त्याची, त्याच्यावरती काय उपाययोजना येतील आपल्याला, सरकारने आजपर्यंत काही केलंच नाही का, वगैरे वगैरे वगैरे. यू गॉट इट. म्हणजे सो म्हणजे तिथं तुम्हाला माहिती पण असणं गरजेचं आहे. पण नुसती माहिती असून चालेल का? टू नो समथिंग इज वन थिंग, बट टू प्रोसेस दॅट इन्फॉर्मेशन अँड सॉर्ट ऑफ कम टू अ कन्क्लुजन अँड टू बी एबल टू टेक अ पोझिशन. म्हणजे मी माहिती गोळा केली, त्याच्यावर मी विचार केला,
परस्परांशी काहीतरी संबंध जोडला आणि मग जर त्या अनुषंगाने मला काही प्रश्न विचारला तर मी त्याच्यावरती काहीतरी बोलू शकतो. म्हणजे सो टू बी अवेअर, टू कलेक्ट इन्फॉर्मेशन एज पार्ट ऑफ दॅट, प्रोसेस दॅट इन्फॉर्मेशन, रिफ्लेक्ट ऑन दॅट इन्फॉर्मेशन अँड देन फॉर्मिंग वन्स ओन ओपिनियन. तुम्हाला अनेक वेळा असं सांगितलंय की प्लीज फॉर्म ओपिनियन ऑन द बेसिस ऑफ relevant and appropriate information. तुम्हाला अनेक वेळेला सल्ला हा मिळेल की तुम्ही जे मत बनवाल कुठल्याही बाबतीमध्ये तर ते मत योग्य माहितीवरती आणि पुरेशा माहितीवरती आधारित असलं पाहिजे. अ वेल इन्फॉर्म्ड ओपिनियन असं म्हणतात. नाही तर मला या गोष्टीची एकच बाजू माहिती असेल, मला दुसरी बाजू माहितीच नसेल तर मग काय म्हणतील लोक, त्यांनी एकाच बाजूने विचार केला. यू गॉट इट. सो बीइंग अवेअर, being able to think and reflect on, ही दुसरी ability मी सांगितली. डिसिजन मेकिंग. मला प्रश्न विचारायचो काय करता येईल आपल्याला, मला डिसिजन घेता यायला पाहिजे आणि तो डिसिजन तुम्हाला तुमच्या आता तयारीच्या प्रक्रियेपासूनच एका अर्थाने तो टेस्ट केला जाईल, ती ॲबिलिटी. आणि चौथे मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये काय म्हणते, टू लीड. म्हणजे लीडरशिप काय असते आपण विचार केला, काय वाचायची गरज नाही आता एवढ्या घडी काय, व्हॉट इज लीडरशिप. अनेक गोष्टी सांगितल्या जातात की नाही त्याच्यात तिच्याकडे विजन असते, पण विजन म्हणजे काय, टू इमॅजिन समथिंग, टू थिंक समथिंग. ओके, पण ती इमॅजिनेशन महत्वाची आहे. म्हणजे की लुक, इफ वी हॅव गॉट अ पर्टिक्युलर प्रॉब्लेम देन वी कॅन डू एक्स अँड वाय. Or let us say for example. So you think about the issue, about the problem, about the challenge. Okay, you imagine something and then you start telling your imagination, your idea to the other people, and thereby you make other people to come together. You facilitate that act of coming together. You motivate them. Okay, so on and so forth. And this is how you lead the collective effort. नेतृत्व काय करतं, म्हणजे काहीतरी कल्पना करतं आणि त्या कल्पनेप्रमाणे शेवटी गोष्ट होण्यासाठी तुम्हाला अनेक लोकांना जमा करावं लागेल, त्यांना विशिष्ट कामं विभागून द्यावी लागतील आणि त्या सगळ्यांमध्ये समन्वय साधावा लागेल, त्या सगळ्यांना तुम्हाला मोटिवेट करावं लागेल. आणि हा जो काही एक सामूहिक प्रयत्न आहे तर त्या सामूहिक प्रयत्नाला शेवटापर्यंत म्हणतो ना आपण मराठीमध्ये, म्हणजे अंतापर्यंत तुम्हाला घेऊन जावं लागेल. दीज आर द सेलियंट क्वालिटीज ऑफ लीडर. आणि तुम्ही तुमच्या गावात पण असं बघितलं असेल ना, म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये, मे बी इन पॉलिटिक्स, मे बी इन इकॉनॉमिक्स, मे बी इव्हन इन ब्युरोक्रेसी, म्हणजे एव्हरी सेक्टर ऑफ अवर लाईफ रिक्वायर लीडरशिप. कुठलंही क्षेत्र घ्या तुम्ही, इंडस्ट्री, प्रायव्हेट, पब्लिक, विच एव्हर, त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या काही व्यक्ती बघायला मिळतील. सो ब्युरोक्रॅट हा, सिव्हिल सर्वंट हा किंवा तो किंवा ती एका लेवलवरती लीडर असतात आणि ती ॲबिलिटी तुमच्याकडे आहे की नाही हे तपासलं जातं. आय गेस दिस इज मोर दॅन सफिशियंट. मेन्स नावातच आहे, मेन्स एक्झामिनेशन इज अ रिटन टेस्ट. ती लेखी प्रकारची परीक्षा आहे. त्याच्यामध्ये जीएसचे 4 पेपर आहेत, ऑप्शनल 1 तुम्हाला निवडावं लागतो, त्याचे 2 पेपर आहेत, एसए 250 मार्काचा पेपर आहे. ते टेक्निकल डिटेल्स मी आता सांगत आहे. सो इफ द मेन्स एक्झामिनेशन इज रिटन इन नेचर, जर मुख्य परीक्षा लेखी प्रकारची असेल 1750 गुणांसाठी, सो 2 ॲबिलिटीज बिकम इम्पॉर्टंट. 2 क्षमता महत्वाच्या. एक, टू रीड अँड अंडरस्टँड एव्हरीथिंग विच इज पार्ट ऑफ सिलेबस, ॲटलीस्ट सिलेबस. अभ्यासक्रमात जे आहे ते मला समजलं पाहिजे. इज दॅट क्लिअर? सो मला ते पूर्णपणे समजलेलं आहे. सो दॅट इज वन रिक्वायरमेंट ऑफ द मेन्स एक्झामिनेशन. देन व्हॉट इज द अदर रिक्वायरमेंट? इक्वली इम्पॉर्टंट अदर रिक्वायरमेंट. दुसरी तेवढीच महत्वाची, काय काय वेळेला तुम्हाला नंतर कळेल की बापरे त्याच्यापेक्षा काहीतरी महत्वाचं आहे. पहिलं मी काय सांगितलं मी रिपीट करतो. व्हॉट एव्हर सिलेबस इज प्रोव्हाइडेड बाय द UPSC as part of mains examination, so we have to have handle over that, we have to consolidate that. Okay, we have to comprehend each and every aspect of the syllabus. ते आपण करू, म्हणजे त्याला म्हणू आकलन, मराठीमध्ये सोप्या भाषेमध्ये आकलन म्हणूया. दुसरी कुठली कॅपॅबिलिटी, ॲबिलिटी महत्वाची आहे, कॅपॅसिटी महत्वाची आहे. टू बी एबल टू राईट इट, प्रेझेंट इट इन अ व्हेरी इफेक्टिव्ह मॅनर. म्हणजे मला समजलंय पण कळणार कसं एक्झामिनरला, तिथं प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मी जे काय लिहिलेलं आहे त्याच्यावरनं, म्हणजे त्या माध्यमातून त्या एक्झामिनरला कळणार आहे की माझं वाचन किती आहे, माझं आकलन किती आहे,
मला लिहिता येते की नाही लिहिता येत, प्रश्नाला अनुषंगून लिहिता येते की नाही लिहिता येत, हे सगळं कसं आहे रायटिंग मधनं माझं कळणार आहे. सो मग त्याला वेगवेगळे शब्दप्रयोग वापरलेत, म्हणजे टू प्रेझेंट, टू आर्टिक्युलेट, टू एक्सप्रेस, टू राईट, त्याला वेगवेगळे शब्दप्रयोग आपण वापरतो. म्हणजे लिहिता येतं का, तुम्हाला अभिव्यक्त होता येतं का, असे वेगवेगळे शब्दप्रयोग त्याला वापरले. सो मी आकलन करणं आणि केलेलं आकलन तितक्याच परिणामकारक आहे. सो व्हॉट एव्हर आय हॅव अंडरस्टूड ऍज पार्ट ऑफ अ सब्जेक्ट, आय मस्ट बी इन अ पोझिशन टू प्रेझेंट इट इन अ व्हेरी और लेट अस से इक्वली इफेक्टिव्ह मॅनर. आता पुन्हा हे पण काय रॉकेट सायन्स नाही ना, तुम्ही 10th 12th पर्यंत सिरियसली घेता. म्हणजे जसं 12th संपली आपली, फर्स्ट इयर सेकंड इयर कडे वळायला लागलं की जरा लिखाणाकडे दुर्लक्ष होतं. तुम्ही तर आता गेल्या 2 वर्षामध्ये पॅन्डेमिकच्या पार्श्वभूमीवरती आला, तुमचं मध्ये मध्ये खंड पण पडला असेल 10th 12th चे तुम्ही असाल तर, या ऑब्जेक्टिव्ह झाल्या वगैरे वगैरे वगैरे. बट डिस्पाइट दॅट यू हॅव टू इन्शुअर दॅट यू वुड सबसिक्वेंटली इव्हॉल्व द बेस्ट ॲबिलिटी टू एक्सप्रेस युअरसेल्फ. ओके, मग त्याच्यात सगळं आलं. आपली भाषा कशी आहे, आपल्या लिखाणामध्ये नेमकेपणा आहे का, योग्य परिभाषेचा आपण वापर करू शकतोय का, कमीत कमी शब्दांमध्ये आपण लिहू शकतो. युपीएससी मध्ये हे फार महत्त्वाचं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एव्हरी क्वेश्चन इज टू बी आन्सर्ड इन अ स्पेसिफाईड वर्ड लिमिट, इन्क्लुडिंग इव्हन एसे. 2 एसे तुम्हाला रिस्पेक्टिव्हली 1000 ते 1200 शब्दामध्ये लिहायचे, म्हणजे प्रत्येकी. एक एसे 1000 ते 1200, दुसरा एसे 1000 ते 1200. 3 तास 180 मिनिटाचा वेळ आपल्याकडे आहे. आणि ऑप्शनल मध्ये तर तुम्हाला 3 तासच वेळ आहे. त्याच्यात एकूण 5 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची असतात, आणि 5 प्रश्नाची जर तुम्ही स्प्लिट केली तर फर्स्ट अँड फिफ्थ कंपल्सरी असतात, त्याच्यात 5 शॉर्ट नोट्स असतात, म्हणजे एकूण झाल्या 10. आणि मग उरलेल्या एकूण प्रश्नांपैकी तुम्हाला 3 प्रश्न सोडवायचे असतात. त्या प्रत्येक प्रश्नामध्ये 3 सब क्वेश्चन्स असतात. तुम्हाला लक्षात आलं असेल. सो इतक्या प्रश्नांनी प्रत्येक ठिकाणी वर्ड लिमिट मेन्शन केलेला आहे. सो यू हॅव टू फॉलो व्हेरी सिरियसली, रिलिजियसली, मेटिक्युलसली द वर्ड लिमिट. आणि मग तुम्हाला अर्थातच टाइम मॅनेजमेंट करावं लागतं. म्हणजे मी जर वर्ड लिमिट फॉलो करू शकलो नाही तर माझा 3 तासामध्ये 180 मिनिटांमध्ये पेपर कव्हर होणार नाही. सो मेन्सच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगणार आहे की मेन्स, बाकी टेक्निकल डिटेल्स तुम्हाला कळतील, यू डोंट वरी अबाउट दॅट. माझं आकलन चांगलं पाहिजे आणि माझं लेखन देखील अत्यंत उत्तम असलं पाहिजे. आता खरं तर तुम्हाला मी ओपनिंग केलेलं दिसतंय. मी पुढचे जे मुद्दे घेणार आहे 10वी 12वी पासूनच का करायचं, त्याचं एक उत्तर आता तुम्हाला ते मिळालेलं असलं पाहिजे की लेखन आपण असं म्हणालो की सर आय विल डेव्हलप दॅट ॲबिलिटी जस्ट इन अ स्पॅन ऑफ 15 days. जस्ट गिव्ह मी 1 month, 2 months, 6 months असं करू शकतो आपण. इट इज नॉट पॉसिबल. ओके, इफेक्टिव्ह रायटिंग ॲबिलिटी requires a consistent quality reading and equally consistent and continuous writing practice. तो काय 1-2 महिन्याचा खेळ नाहीये. कन्सिस्टंटली तुम्हाला त्या गोष्टीचा सराव करावा लागणार आहे. म्हणून, आणि लेखन नावाची गोष्ट ही काही केवळ सिव्हिल सर्व्हिससाठीच महत्वाची असं मला म्हणायचं नाहीये. तुमच्या आयुष्याच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये स्क्रिप्ट रायटर चांगले मिळत नाही तर तुम्ही मराठी सिरियल बघत असाल, कसल्या मराठी सिरियल असतात, हिंदी सिरियल कसले असतात, त्यामध्ये काही एक्सेप्शन्स आहेत त्याला, ऑनरेबल एक्सेप्शन्स. यू डोंट हॅव गुड स्क्रिप्ट रायटर्स. कुठल्याही क्षेत्रामध्ये ते गरजेचं आहे ना. म्हणजे सो, आणि यू नेम द सेक्टरमध्ये सगळीकडे हे लागणार लक्षात ठेवा. आणि सिव्हिल सर्व्हिसच्या बाबतीमध्ये वेन वी लुक ॲट एस्पेशली द मेन्स एक्झामिनेशन, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता तुम्ही गेल्या वर्षीचा निकाल बघितला असेल. नितिशा जगताप व्हेरी फर्स्ट अटेम्प्ट, ओके, गॉट थ्रू द UPSC 198 रँक. पहिलाच अटेम्प्ट, 21 वर्ष, 21 पूर्ण 22व्या वर्षाची झाली. आता मला जर तुम्ही विचार, त्याच्या आधी आन्सरचं उदाहरण होतं. ओके, तुम्ही जर मला विचारलं याचं कारण काय, म्हणजे तर आय तो इस एक्सटेंट के हद तक जाऊंगा कि आई वुड गिव 70% क्रेडिट टू देअर रायटिंग ॲबिलिटी. म्हणजे हे शब्दाच्या घेऊ नका, म्हणजे मला सांगायचं काय त्यातनं, म्हणजे दे वर स्टुडियस, म्हणजे नो डाऊट अबाउट दॅट. म्हणजे शी वॉज स्टुडियस. असे तुम्हाला कमी विद्यार्थी बघायला मिळतील. त्यामुळे कन्सिस्टंटली सुरुवातीपासून तुमच्याकडं, तुम्ही जर लेखनाकडे लक्ष दिलं, इंग्लिश असू द्या, हिंदी असू द्या, नंतर तुमचं मराठी असू द्या, दॅट डझंट मॅटर. ओके, लँग्वेज डझंट मॅटर. लँग्वेज कुठल्या अर्थाने मॅटर करते. माझी मातृभाषा समजा मराठी आहे किंवा हिंदी आहे किंवा मी इंग्लिशमध्ये लिहिण्यास ठरवलंय, पण मी भाषिक विकासाकडे लक्ष दिलं नाही तर कसं काय चालेल, अजिबात चालणार नाही. ओके, सो
हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. एवढ्याच गोष्टी मला मेन्स बाबत सांगायच्या होत्या. आणि मग कमिंग बॅक टू द प्रिलिम्स, द व्हेरी फर्स्ट स्टेज ऑफ द सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामिनेशन, त्याच्या स्ट्रक्चर बद्दल मी सांगणार नाही. प्रिलिम्स ही परीक्षा अशी आहे विच रिक्वायर्स अगेन कॉम्प्रिहेन्शन, नो डाऊट अबाउट दॅट. म्हणजे मला जे विषय आहेत, मला जे पेपर प्रिलिम्सला आहे, त्याचा जो सिलेबस युपीएससीने दिलेला आहे तो मला समजलाच पाहिजे, तो विषय मला समजला पाहिजे. सो कॉम्प्रिहेन्शनला काही आपल्याला पर्याय आहे का मला सांगा? ऍब्सोल्युटली वी डू नॉट हॅव एनी ऑप्शन. So I have to read the subject, every aspect of the syllabus which is part of the subject, and I have to comprehend that subject with all its dimensions. मला तो सब्जेक्ट सगळ्या बाजूनं त्याच्या आयामासकट समजून घ्यावा लागेल. सो कॉम्प्रिहेन्शन, आता कॉम्प्रिहेन्शन हे जगात सगळ्याच गोष्टीसाठी गरजेचं आहे. अशी पॉसिबली कुठलीच गोष्ट आपण ह्या पृथ्वी तलावरची सांगू शकणार नाही की ज्याला आकलनाची गरज नाही. कॉम्प्रिहेन्शन इज रिक्वायर्ड everywhere. So similarly here, so ते प्रिलिम्सला गरजेचं आहे, ते मेन्सला गरजेचं आहे, आणि ते इंटरव्ह्यूला पण गरजेचं आहे, नो डाऊट अबाउट दॅट. पण ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे याला जोडून मी म्हणेन, प्रिलिम्स रिक्वायर्स प्रिसिजन, ॲक्युरसी अँड शार्पनेस इन युअर प्रिपरेशन. कारण तुम्हाला माहिती आहे प्रिलिम्सचा फॉर्मॅट कसा आहे, MCQ, बेस्ड ऑन मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, बरोबर, विच इज ऑब्जेक्टिव्ह इन नेचर. And besides, it has got negative marking system. म्हणजे वस्तुनिष्ठ प्रकारची बहुपर्यायी प्रश्नावर आधारित प्रश्न आहेत, आणि दुसरं म्हणजे नकारात्मक गुण पद्धती आहे. मग मला सांगा, दोन्हीला तुम्ही एकत्र केलं आणि देन ब्रिंग इन द कट थ्रोट कॉम्पिटिशन, तर मग तुम्हाला लक्षात येईल की बापरे, मला जो अभ्यास करावा लागेल तर तो अत्यंत नेमका, बरोबर, त्याला म्हटलं ना आपण शार्प, प्रिसिजन म्हणतो आपण, नेमकेपणा आपल्या अभ्यासामध्ये असला पाहिजे, आणि अचूकता जितकी जास्तीत जास्त आपल्याला इन्शुअर करता येईल तेवढी अचूकता आपल्याला त्याच्यामध्ये द्यावी लागेल पाहिजे. सो मी वाचताना आधी समजून घेईन, एकदा का समजलं की परत मी स्वतःला सांगेन की हे विसरता कामा नये. इन्फॉर्मेटिव्ह भाग विसरतो मी, म्हणजे काही फॅक्च्युअल भाग, डेटा बिटा आपण काही काळ आपल्या लक्षात राहतो, नंतर आपण we tend to forget that informative part, but we'll have to get back to that informative part. So multiple readings करा आणि ती लक्षात ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. So prelims undoubtedly requires comprehension, ability to comprehend each and every part of syllabus. But besides that, we have to be very, very careful about, okay, म्हणजे त्याच्यातल्या मग कॉन्सेप्ट्स असू द्या, इन्फॉर्मेशन असू द्या, डेटा असू द्या, करंट इव्हेंट्स असू द्या, ह्या सगळ्या गोष्टी त्या बाबतीत करता येतात. सो आय थिंक दिस इज ऑल as far as my second point is concerned, की प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये तुम्हाला काळजीपूर्वक वाचन करणं, ते लक्षात ठेवणं, तुमच्या तयारीमध्ये नेमकेपणाची हमी देणं, आणि अचूकता जितकी जास्तीत जास्त आपल्याला आणता येऊ शकते त्याचा विचार डेफिनेटली आपल्याला करावा लागतो. मेन्स बद्दल मी 2 ॲबिलिटीच्या भाषेत बोललो, आणि पर्सनॅलिटी टेस्टच्या बाबतीमध्ये मी 4 गोष्टी प्राथमिक बाबी म्हणून तुमच्या समोर मांडलेल्या आहेत. सो दिस इज हाऊ दिस एक्झामिनेशन, okay, is conducted by the UPSC. So prelims, मेन्स अँड देन द इंटरव्ह्यू. ओके, हा माझा दुसरा मुद्दा. तर तिसरा मुद्दा, व्हाय शुड वन स्टार्ट राईट आफ्टर 10th and 12th? म्हणजे का बाबा 10वी 12वी नंतर लगेच मला तुम्ही करायला सांगाय? आता मी इथं तिसरा आणि चौथा मुद्दा त्याला मी एकत्रित घेऊन बोलणार आहे. थर्ड पॉइंट इज व्हाय शुड आय स्टार्ट इमिजिएटली आफ्टर 10th and 12th अँड व्हॉट शुड आय स्टार्ट, हा चौथा मुद्दा माझा. त्यामुळे तिसरा आणि चौथा मुद्दा मी थोडासा झिगझॅग सारखा करणार आहे, कारण it is very difficult and we should not separate the two. Okay, we cannot think of third and fourth point in an isolation. त्याला परस्परांपासून सेपरेट करून बघण्यात काही गंमत नाही, त्या परस्परांशी संबंधित आहे म्हणून मी सांगतो. Now the very obvious first reason as to why you are expected to, supposed to start early, आपली एक म्हण आहे ना, म्हणजे की जितक्या लवकर तुम्ही सुरू करा, ओके, तितकं पुढे तुम्हाला कमी त्रास होत नाही. फारच ढोबळ भाषेत तुम्हाला मी सांगितलं. ओके, म्हणजे योग्य सुरुवात झाली, थोडीशी लवकर सुरुवात झाली, मग पुढे आपल्याला कमी श्रम रक्त गाळावं लागेल, लढाईच्या भाषेमध्ये बोलायचं, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सो लेट अस स्टार्ट अर्ली, तो बेनिफिट आहे नंबर 1. नंबर 2, दिस एक्झामिनेशन इज वास्ट, व्हेरी कॉम्प्रिहेन्सिव्ह. म्हणजे मी आता सब्जेक्ट मी फार सांगितले नाही तुम्हाला. इन प्रिलिम्स वी हॅव 2 पेपर्स and both the papers in turn consists of so many subjects. The prelims are, so is the case of mains. Okay, आणि इंटरव्ह्यू मध्ये तर तुम्हाला बऱ्याच कंपोनेंटची तयारी करावी लागेल.
सो दिस एक्झामिनेशन बीइंग कॉम्प्रिहेन्सिव्ह, ओके, ही एक्झामिनेशन व्यापक असल्यामुळं ती लवकर जर आपण सुरू करू शकलो तर त्याचा केव्हाही फायदा. नंबर 2. नंबर 3, तिसरी जी गोष्ट आहे, तुम्हाला लक्षात आलं असेल आता, दिस एक्झामिनेशन रिक्वायर्स at every stage a particular skill म्हणजे, or let us say a particular set of skills म्हणजे. आता जर कॉम्प्रिहेन्शन असं म्हटलं तर कॉम्प्रिहेन्शन इज अ युनिव्हर्सल रिक्वायरमेंट, म्हणजे आकलन, समजणं, समज, बरोबर, प्रिलिम्सला गरजेचं आहे, मेन्सला गरजेचं आहे, इंटरव्ह्यूला गरजेचं आहे. सो विदाउट कॉम्प्रिहेन्शन वी कॅनॉट अप्रोच effectively neither the prelims nor the mains nor the interview. So comprehension is required at every stage. ही युनिव्हर्सल रिक्वायरमेंट जी सगळीकडे लागते त्याला काय म्हणतो आपण, युनिव्हर्सल, सार्वत्रिक, वैश्विक म्हणतो आपण सोप्या भाषेमध्ये. बट प्रिलिम्सला मी तुम्हाला काय सांगितलं, शार्पनेस, प्रेसिजन आणि अचूकता असं म्हटलं त्याला. मी असं करू शकतो का, मला एकच गोष्ट माहिती आहे, त्याला 2 वेळी लिहून येतो मी, कॅन आय डू दॅट विथ प्रिलिम्स? नॉट एट ऑल. कारण तिथं तुम्हाला लिहायचंच काही नाहीये. यू हॅव टू रीड द क्वेश्चन इन प्रिलिम्स, सबसिक्वेंटली द 4 ऑप्शन्स, अँड यू हॅव टू चूज 1 फ्रॉम द 4. बट द फॉर्मॅट ऑफ मेन्स इज व्हेरी डिफरंट. तुम्हाला जीएस ला देर आर 2 काइंड्स ऑफ क्वेश्चन्स ब्रॉडली इन 1, 2, 3 जीएस. सो 1 set of question is to be answered in about 100 words for 10 marks, and then there is another set of answers to be written for 15 marks in about 200 to 250 words. 10 गुणांसाठी साधारणतः 100 ते 150 शब्द, ओके, आणि 15 गुणांसाठी साधारणतः 200 ते 250 शब्द. सो 10 गुणांचे आणि 15 गुणांचे. इज दॅट क्लिअर? आता 10 गुणांसाठी मला जर समजा 100 शब्दामध्ये लिहायचं आहे आणि मला माहिती आहे की मला एक 4 कीवर्ड्स तर आठवत आहेत आणि आय कॅन एलॅबोरेट अपॉन दॅट. असं कधी कधी होऊ शकतं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर आठवतच नाही आपल्याला, म्हणजे किंवा आपल्याकडे 1 किंवा 2च मुद्दा असतो, पण तरी आपण काय करतो, शेवटच्या 5 मिनिटांमध्ये एक पानभर तरी भरून येतो आपण. दॅट इज पॉसिबल इन द मेन्स फॉर्मॅट. इज इट पॉसिबल इन द प्रिलिम्स किंवा इंटरव्ह्यूला शक्य का ते आपल्याला? अजिबात. इंटरव्ह्यूला तुम्हाला 10 वेळा सांगते, माहिती नसेल तर क्लिअरली पॅनलला सांगायचं, म्हणजे गोल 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 फिरवायचं नाही पॅनलला, ते इमिजिएटली आपल्याला पकडतात. हे ते लक्षात तुम्हाला. सो फॉर्मॅट जो आहे, सो प्रिलिम्स मध्ये शार्पनेस, प्रेसिजन, अचूकता गरजेची. मेन्स मध्ये तुम्हाला इफेक्टिव्ह लिहिता यायला पाहिजे, म्हणजे प्रत्येक. सो दीज आर द स्किल्स विच रिक्वायर अ लॉट ऑफ टाइम टू डेव्हलप दोज स्किल्स. म्हणजे तुम्ही जर 12वी नंतर, ओके, 3 वर्ष 4 वर्ष जे काय ग्रॅज्युएशन करणार आहात, ग्रॅज्युएशन सांभाळून, मी त्याच्याबद्दल शेवटी बोलणारच आहे. We are not expected to neglect, okay, downplay our graduation. Graduation is critically important. आणि हे डोक्यात काढून टाका. आणि मुलांना असं वाटतं की काय नाही, मी एमपीएससी यूपीएससी करतोय म्हणजे ग्रॅज्युएशन असं तसं केलं तरी चालतंय. तुम्ही बीए करा, बीकॉम करा, कुठलेही ग्रॅज्युएशन तुम्ही करा, म्हणजे यू आर फ्री टू चूज दॅट. म्हणजे बट यू शुड टेक युअर ग्रॅज्युएशन स्टडी व्हेरी सिरियसली, कारण त्याचा चांगला अभ्यास केला तर इकडं फायदा आहे, आणि इकडचा चांगला अभ्यास केला तर तुम्हाला अर्थातच तिकडं फायदा आहे. So let us not look at both in a compartmentalized way. म्हणजे तुम्ही म्हणाले सर मी केमिस्ट्रीचा अभ्यास केला तर काय यूपीएससीला उपयोग आहे मला? लिटरली काय उपयोग होणार नाही ना. लिटरली काय सिलेबस केमिस्ट्रीचा आपल्याला थोडाच यूपीएससीला, थोडंफार काहीतरी सायन्स मध्ये येईल म्हणजे. पण जर तुम्ही despite that, nonetheless, if you study chemistry, I'm just assuming a case, study chemistry as part of BSc studiously, religiously, तर त्याचा काय फायदा होईल? मला अभ्यासाची सवय लागेल, मला जास्त काळ बसायची सवय लागेल, तुम्हाला वेळेचं महत्व कळेल, त्यातनं जो स्किल सेट तुमचा डेव्हलप होईल, टू अंडरस्टँड, टू कॉन्सन्ट्रेट, टू थिंक अबाउट सर्टन थिंग्स, ह्या ज्या जनरल स्किल्स आहेत त्या कुठल्याही ग्रॅज्युएशन मध्ये डेव्हलप होतात, आणि त्या स्किल्सचाच तुम्हाला डेफिनेटली इकडे फायदा होऊ शकतो. सो व्हाय शुड वी बिगिन अर्ली? म्हणजे तर दिस एक्झामिनेशन रिक्वायर सर्टन स्किल्स ऍट ईच अँड एव्हरी लेवल. प्रिलिम्सच्या लेवलवरती, मेन्सच्या लेवलवरती, इंटरव्ह्यूच्या लेवलवरती. आता बघा, इंटरव्ह्यू नावाची गोष्ट आपल्या रुटीन शैक्षणिक याच्यामध्ये नाहीच आहे. म्हणजे कधी आपण ऐकलंय का मला ग्रॅज्युएशन होण्यासाठी पर्सनॅलिटी टेस्ट द्यावी लागते, मला पीजी करण्यासाठी पर्सनॅलिटी टेस्ट द्यावी लागते? काहीच नाही. म्हणजे थोडंफार एमबीए ला जीडी असते,
Otherwise, we do not have the component called as interview. We never face interview. We face interview only when we apply or as we apply for some job. मग काय करायला पाहिजे तर ते आधीपासून आपण करू शकतो. So at least you would come to know about as to what is the format of interview, what sort of things are asked in interview, what am I supposed to do as far as preparing for interview is concerned. म्हणजे ह्या बेसिक गोष्टी तरी आपल्याला त्यातनं कळतील ना की बाबा अशी अशी मुलाखत असते. त्याच्यामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं की प्लेसेस, मी तुम्हाला असा रॅन्डम प्रश्न विचारला जाऊ शकतो की सुधीर, ओके, यू आर फ्रॉम औरंगाबाद और नागपूर, we decide to visit Nagpur, which 3 places would you suggest us? तीन ठिकाणी सांगशील मला. आता तुम्ही म्हणाल की सर, इज देअर बेस्ट आन्सर टू दिस क्वेश्चन? ह्याला असं काय असू शकतं का? म्हणजे तशी काय गोष्ट नाहीये. म्हणजे पण तरी देखील तुम्ही जे उत्तर द्या, जे व्हॉट प्लेसेस वुड यू सिलेक्ट, ओके, फॉर द कुठली पर्सनॅलिटी, तर त्याच्यावरनं तुम्ही तुमच्या शहराबद्दल किती जाणताय. आता पुण्याबद्दल विचारलं तर लोक काय सांगतात, ठरलेलं उत्तर त्यांचं असतं. काय काय सांगत असेल पुण्यात, समजा मी विचारलो तुम्हाला, आय एम अ न्यू कमर अँड प्लीज सजेस्ट मी 3 प्लेसेस, तर काय सांगाल तुम्ही? मला माहित नाही तुमच्यापैकी किती पुण्याचे लोक आहेत, म्हणजे पुणे माहिती तर आहे तुम्हाला. कुठली प्लेसेस सांगाल? म्हणजे प्लीज टेल मी व्हॉट प्लेसेस वुड यू सजेस्ट फ्रॉम पुणे. हा, पहिलं तुम्ही पकडलं, मग पहिले शनिवार वाडा येतो आपल्या डोक्यात. पुण्यात म्हणजे मी काय, आय एम नॉट डिनाईंग दॅट, we must visit that, we must know the history of Shaniwar Wada, no doubt about that, but there are many prominent places, okay, which are also part of the city Pune, the history, the culture, everything. म्हणजे सो म्हणून अवेअर असणं म्हणजे आता समजा असं झालं की नाही 7-8 प्लेसेस तरी मला सांगायचे, पण त्यांनी सांगितलं की 3च. तुम्ही उत्तर देताना म्हणू शकता की नाही? म्हणजे इट इज व्हेरी डिफिकल्ट बिकॉज माय सिटी consists of many prominent places, but since you have asked me to name 3, these would be 3, 1, 2, 3. आता खरं तर पहिली जी प्रस्तावना तुम्ही जोडली आहे ना, म्हणजे की खरं तर सर तुम्ही मला 3 सांगितले, पण फारच अवघड आहे कारण माझ्या शहरामध्ये खूपच काय आहे, प्लेसेस आहेत. म्हणजे हे म्हणणं देखील तिथं तुम्ही म्हणजे तुमचा हजरजबाबीपणा तर आहेच, नो डाऊट अबाउट दॅट, पण तुमच्या प्लेस बद्दल, सिटी बद्दल तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत आणि यू वॉन्ट टू शेअर अबाउट दोज प्लेसेस. म्हणजे आता ही ह्याच्यात काय असं काय फार रॉकेट सायन्स आहे का परत मला सांगा? नथिंग एल्स. ओके, सो कायमच ही बाब तुम्ही लक्षात ठेवा. सो मी पर्सनॅलिटी टेस्ट बद्दल बोलत होतो, तर यात तुम्ही कन्सिस्टंटली वाचणं, थोडस आपल्या भोवताली काय चाललेलं आहे त्याच्याबद्दल अवेअर असणं, त्याच्याबद्दल एंगेज होणं. आता तुम्ही सगळ्यांनी एका फिल्म विषयी भरपूर बोललं गेलं, काश्मीर फाईल्स म्हणून, बरोबर, लिहिलं गेलं त्याच्याबद्दल मध्ये, तर तुम्ही देखील वाचला असेल, तर तुम्ही आणखीन जास्त थोडंसं सिरियसली वाचा त्याच्याविषयी, म्हणजे की काय आहे नेमकं, म्हणजे काय काश्मीरी पंडितांचा इश्यू होता, म्हणजे तर तुम्हाला ती क्युरिओसिटी असली पाहिजे. ओके, आणि डायरेक्ट पटकन काहीतरी थोडं वाचून जजमेंटला येऊ नका. सो वी इन द कॅपॅसिटी ऑफ स्टुडंट मस्ट स्ट्राइव्ह हार्ड टू लुक इन टू ऑल पॉसिबल डायमेन्शन्स ऑफ एन इश्यू. तर ही शिस्त आपण म्हणूया त्याला, तर ती शिस्त आपण बनवायची. तुम्ही मराठीत वाचा, हिंदीत वाचा, इंग्लिशमध्ये वाचा, काय फरक पडणार नाही. जेवढं आपल्याला वाचता येऊ शकतं डेफिनेटली तेवढं तुम्ही करू शकता. सो तुम्हाला अवेअर व्हायचं आहे, तुम्हाला त्याच्यावरती विचार करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जर असं म्हटलं की तुम्हाला काश्मीर फाईल बद्दल काय वाटतं, तर तुम्हाला 5 मिनिटं तरी बोलता यायला पाहिजे ना. म्हणजे काय कुठे जाऊन आपल्याला भाषण द्यायचं नाही, पण मला 3-4 मुद्दे व्यवस्थितपणे मांडता यायला पाहिजे. त्यासाठी वाचन लागणार आहे, त्यासाठी विचार करता यायला पाहिजे, आणि त्याच्यासाठी जी ऍक्च्युअल प्रॅक्टिस बोलण्याची म्हणतो आपण, ती बोलण्याची, कम्युनिकेशनची प्रॅक्टिस देखील आपल्याला डेफिनेटली करावी लागेल. सो ही जी स्किल्स आहेत, डेव्हलपमेंट ऑफ ऑल दीज स्किल्स, ओके, रिक्वायर अ लॉट ऑफ टाइम, and you can definitely do it as part of preparation for civil services right from your 12th. But again, I would kindly request all of you to not to neglect and downplay your graduation study. ह्याच्या नावाखाली तिकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. हा तिसरा मुद्दा माझा, का 10वी-12वी पासून करायचं ते मी तुम्हाला सांगितलं. 4th, now if we could start early, say immediately after 12th, okay, for the preparation, तर त्याचे फायदे काय होतात? You can complete the syllabus in time, you can consolidate that, you can get to know as to what are your lacunas or gray areas,
अँड देन सबसिक्वेंटली वर्क ऑन दोज एरियाज. जे आपण म्हणतो ना की लवकर सुरुवात केली तर लवकर संपवता पण येईल आणि मग मला पुरेसा वेळ ज्याला म्हणतो आपण तर तो पुरेसा वेळ देखील आपल्याला मिळू शकतो. ओके, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे म्हणजे की पोस्ट 1100-1200 लिमिटेड असतात. लॅक्स ऑफ स्टुडंट्स डू अप्लाय एव्हरी इयर फॉर दोज लिमिटेड नंबर ऑफ पोस्ट. कट थ्रोट कॉम्पिटिशन आहे, तर त्याच्यात मला लवकरात लवकर बाहेर जायचं म्हणजे सक्सेसफुली बाहेर जायचं असेल तर मला लवकर सुरुवात करू. त्याची जी प्रॅक्टिस आहे, मल्टिपल प्रॅक्टिस ज्याला म्हणतो ना आपण, आता इन टर्म्स ऑफ रीडिंग अँड रिव्हिजन्स म्हणूयात मल्टिपल रिव्हिजन्स, इन टर्म्स ऑफ रायटिंग मल्टिपल टेस्ट रायटिंग, म्हणजे इन टर्म्स ऑफ इंटरव्ह्यू नंबर ऑफ मॉक इंटरव्ह्यू, म्हणजे हे सगळं करायला तुम्हाला पुरेसा वेळ मिळू शकतो जर तुम्ही लवकर सुरुवात केली तर. सो दीज आर 3-4 इम्पॉर्टंट रिझन्स as to why we should, one can think of making an early start. म्हणजे लवकर सुरू करण्याचा तुम्ही डेफिनेटली विचार करू शकता. आता चौथं, आता लवकर सुरू करायचं म्हणजे काय करायचं. The very first point is obviously you must have already done that. Today also we are dealing with that very first aspect to get to know the nature of this examination. म्हणजे मला करायचा 10वी-12वी नंतर, म्हणजे 12वी नंतर मला करायचं, मी काय करायला पाहिजे. तर पहिली अट काय असेल, लेट अस गेट टू नो अबाउट the details of this examination. What is prelims, what is mains, what is interview, what are the subjects, what papers do we have in prelims, what papers do we have in mains, what is the syllabus, okay, वगैरे वगैरे वगैरे. That is the first basic requirement. त्याची चर्चा आपण केलेली आहे. नंबर 2, आपण असं म्हणून की, आणि हे फार महत्त्वाचं, तुम्ही 10th-12th वाले असल्यामुळे तुम्ही पण ते केलेलं असणार. Your teachers and parents as well request you, remind you constantly मागच्या जुन्या प्रश्नपत्रिका बघायच्या, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स जेवढे आहेत ते. सो इफ यू आर अवेअर ऑफ द स्कीम ऑफ द एक्झामिनेशन देन you are requested to look into the previous year question papers. काही प्रिलिमचे 2-4 वर्षाचे तुर्तास बघितले तरी चालतील, मेन्सचे 3-4 वर्षाचे तुर्तास बघितले तरी चालतील. मग आपल्याला काय कळेल की, सी फॉर एक्झाम्पल, इफ वी हॅव मॉडर्न इंडियन हिस्ट्री इन GS1 मेन्स, म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास, तर मग आता आधुनिक भारताचा इतिहास आपण आधी पण शिकलेला आहे. आपण 10th पर्यंत काही ना काहीतरी होतं आपल्याला. आपल्याला क्युरियोसिटी असते, व्हॉट काइंड ऑफ क्वेश्चन्स आर आस्क्ड बाय UPSC इन GS1 मेन्स ॲज पर मॉडर्न इंडियन हिस्ट्री. काय प्रश्न विचारत असतील बरं. आपण तर आधी शिकलोय 42nd मुवमेंट आपण शिकलोय, म्हणजे 1947 क्विट इंडिया मुवमेंट. आपण 1857 रिव्होल्ट पण शिकलोय. ओके, आपण ते मॉडरेट्स आणि एक्स्ट्रीमिस्ट अशा फेजेस पण शिकलेले असतात. म्हणजे आपण विमेन्स मुवमेंट शिकलेली असते, अँटी कास्ट नॉन ब्राह्मण मुवमेंट शिकलेली असते, आणि मुवमेंट आपण निदान 7th, 8th, 10th पर्यंत काही ना काहीतरी आपण बघितलेले असते. पण UPSC ला असतं म्हणजे काय असतं, तो सिलेबस बघितला आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स बघितले तर तुम्हाला साधारणतः अंदाज येईल. म्हणजे तुम्हाला वारंवार म्हणतो की ही परीक्षा, थोडंसं मगाच्या मुद्द्यामध्ये मी विसरलो, दिस एक्झामिनेशन इज व्हेरी डायनॅमिक, म्हणजे which requires a lot of reflection, a lot of deep thinking. म्हणजे तुम्ही एक सेट सिलेबस केला, 2 पुस्तकं बघितली, कन्सॉलिडेट केली म्हणजे थ्रू, असं काही याच्यामध्ये नाहीये. इट मेक्स यू थिंक थ्रू अगेन अँड अगेन. तुम्ही जे वाचलेलं आहे, समजून घेतलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही विचार केलेला असला पाहिजे. आपण अनेक वेळेला सांगतात की आपल्याला की अप्लाइड होतं. म्हणजे अप्लाइड होतं म्हणजे काय, मी काहीतरी समजून घेतलं आणि मला जे समजलंय त्याचं काहीतरी ऍप्लिकेशन बेस्ड अशा प्रकारचा प्रश्न मला विचारलेला. असे भरपूर प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. क्रिटिकल अनालाइज करा, असे भरपूर प्रश्न असतील त्याच्यामध्ये. तुम्हाला तिथं विचार करावा लागेल, तुम्हाला डिझाईन करावं लागेल. तर ही जी थिंकिंग आणि रिफ्लेक्टिंग कपॅसिटी आहे, ती कपॅसिटी अनेक प्रश्नांना टेस्ट केली जाते. आणि पुन्हा त्या स्किललाच मी याला जोडून सांगेन की ही जर अशी डायनॅमिक असेल, तुमच्याकडनं क्रिटिकल स्किलची अपेक्षा करणारी परीक्षा असेल, तर तिची लवकर सुरुवात केलेली केव्हाही बरी. हा एक मुद्दा मी विसरलो होतो मगाशी, पण मी त्याला जोडून आता सांगितलेला. सो नेचर स्कीम बघा, जुने प्रश्न बघा, सो दॅट यू कॅन गेट अ फेअर आयडिया ऑफ द what, not only the nature of examination, but importantly expectation of the commission from you. म्हणजे कमिशन आपल्याकडे अपेक्षा तरी काय, आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर ती येऊ शकते. आणि जुन्या प्रश्नपत्रिका संग्रहित ठेवायच्या, आपल्या बॅग मध्ये असल्याच पाहिजे. तुम्ही मोबाईल वापरता त्याच्यामध्ये असल्याच पाहिजे, डाउनलोड केलेले असल्याच पाहिजे, कॉन्स्टंटली बघत राहायचं. 2, 3 आता महत्वाचं आहे. कळलं सर आम्हाला, व्हॉट नेक्स्ट.
So the very basic assignment as a primer, as a beginning, is reading NCERT. तुम्हाला एक डिटेल लिस्ट त्याची दिली जाईल. हिस्ट्री, जॉग्राफी, कॉन्स्टिट्यूशन, इकॉनॉमी, सायन्स अँड टेक्नॉलॉजी आणि इंडियन सोसायटी. हे जे प्रॉमिनंट सब्जेक्ट विच आर पार्ट ऑफ द GS सिलेबस. आय विल रिपीट इट अगेन. हिस्ट्री, जॉग्राफी, एन्व्हायरमेंट इकॉलॉजी, इकॉनॉमी, कॉन्स्टिट्यूशन और पॉलिटी म्हणजे मी आता तुर्तास सिनॅनिमसली वापरतोय, अँड सोसायटी. सो काही विषयांच्या बाबतीमध्ये 10th पर्यंतची NCERT आणि काही विषयांच्या बाबतीमध्ये 12th पर्यंतची NCERT. यू विल गेट द डिटेल लिस्ट ऑफ NCERT. यू डोंट वरी अबाउट दॅट. द सेकंड थिंग, आता NCERT ची पुस्तकं इंग्लिश आणि हिंदीमध्ये अवेलेबल आहेत, पण आपण मराठी माध्यमातल्या विद्यार्थ्यांसाठी युनिक आपल्या पब्लिकेशनना जॉग्राफीची 2 NCERT ची पुस्तकं मराठीमध्ये केलेली आहेत. त्याच्यानंतर कॉन्स्टिट्यूशनचं पण आपण मराठीत केलेलं आहे. राजकीय सिद्धांताचं, पॉलिटिकल थिअरीचं मराठीत केलेलं आहे. सायन्स अँड टेक्नॉलॉजीचं आपलं 5वं पुस्तक जे बायोलॉजीचं आहे ते पण. आता त्याच्यात आपण काय केलेलं आहे, NCERT तर घेतले सगळं, पण महाराष्ट्र बोर्ड ॲज वेल एज ICSE अशा तिन्ही बोर्डाचा अभ्यासक्रम एकत्र करून त्यातलं काय संकल्पना, माहिती, विश्लेषण एकत्र करून आपण ती सिरीज चालवलेली आहे. तुम्हाला तिथं बाहेर बघायला मिळू शकतो. डोंट वरी. सो if you are thinking of, or if you happen to be an English medium student, start reading NCERT books of all the subjects. त्याची लिस्ट तुम्हाला मिळेल. आणि जे मराठी मीडियम मधून तयारी करू पाहतायत त्यांनी ती NCERT वाचायला काही हरकत नाही. पण जे मराठी मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांनी मराठी माध्यमातली NCERT म्हणजे आपली म्हणतोय मी, किंवा अदरवाईज ती अवेलेबल नाही, ती तुम्ही वाचाच, पण इंग्लिश NCERT वाचायकडे दुर्लक्ष करू नका. कारण दोज स्टुडंट्स who want to write this examination, prepare and write this examination in Marathi medium, I would request them kindly, all of them kindly, to not to neglect English. You must be in a position to read a newspaper like Indian Express or Hindu and able to make sense of the editorial page, the lead articles, few columns, वगैरे. आणि ते over the period होईल. You don't worry about that. आणि आता ज्यांचं इंग्लिश मीडियम असतं त्यांच्याकडे जरा बरी व्होकॅब्युलरी असते, त्यांना जरा कळेल जास्त, पण त्यांचं इंग्रजी काय एकदम परफेक्टच असतं असं आहे का? म्हणजे नाही. सो लँग्वेज इम्प्रुव्हमेंट ॲज अ टास्क, ॲज अ प्रोसेस हॅज टू बी टेकन अप बाय ऑल स्टुडंट्स. तुम्ही भले इंग्रजी माध्यमातले असा, नाहीतर तुम्ही मराठी माध्यमातले असा, पण मराठी माध्यमातल्या विद्यार्थ्यांना खास करून मी विनंती अशी करेन की तुम्ही मराठीतलं जेवढं दर्जेदार अवेलेबल आहे ते तर वाचा, पण इंग्रजी NCERT आणि प्लस एक इंग्रजी न्यूजपेपर सुरुवातीला तुम्हाला वाचायची सवय करावी लागेल. व्होकॅब्युलरी तुम्ही डेव्हलप करा. जितके जास्तीत जास्त इंग्रजी शब्द तुम्हाला कळतील, समजतील, तेवढं तुम्हाला इंग्रजी समजणे सोपं जाईल. याचं कारण असं आहे, प्रिलिम्स आणि मेन्स या 2 ज्या परीक्षा आहेत त्याचे पेपर 2च भाषेत छापलेले असतात. वन इज इन इंग्लिश अँड अदर इज द हिंदी. तुम्हाला वाटेल की सर हिंदी तर आपल्याला लगेचच कळेल, म्हणजे तुम्हाला कधी कधी वाटेल इंग्रजी परवडला आपल्याला, पण हिंदी शब्द लक्षात येत नाही. सो तेवढ्या पुरता आपल्याला इंग्रजी डेव्हलप करायचं आहे. बाकी इंग्लिशचा भाऊ बाळगू नका. यू डोंट वरी अबाउट दॅट. ओके. सो तिसरा मुद्दा मी सांगत होतो की स्टार्ट विथ NCERT. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. कॉन्स्टिट्यूशन ऍट वर्क नावाचं 11th NCERT आहे, म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऍट वर्क, ज्याचा आपण मराठी अनुवाद आपण केलेला आहे. आता त्याच्यात काय आहे म्हणजे की व्हॉट इज कॉन्स्टिट्यूशन, हाऊ इज इंडियन कॉन्स्टिट्यूशन, व्हॉट मेड म्हणजे ऑर प्रिपेअर्ड, व्हॉट आर द फीचर्स ऑफ कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, what is the nature of constitution of India, why do we need constitution, okay, what kind of form of government or political system is provided for in constitution of India. असे एक म्हणजे राज्यघटना म्हणजे काय, भारतीय राज्यघटना कशी तयार केली गेली, तिची वैशिष्ट्ये काय आहे, तिचं स्वरूप काय आहे, तिनं कुठल्या प्रकारच्या शासन प्रकाराला स्वीकारलेलं आहे. आपण म्हणलं की डेमोक्रेसी, पण व्हॉट काइंड ऑफ डेमोक्रेसी, रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी, पण पुन्हा त्याच्यामध्ये फॉर्म्स आहेत, म्हणजे सो पार्लमेंटरी डेमोक्रेसी. मग आपल्याकडे पार्लमेंटरी डेमोक्रेसी, अमेरिकेमध्ये प्रेसिडेन्शियल डेमोक्रेसी, आपल्या शेजारी जिथं क्रायसिस सुरू आहे श्रीलंका, तर तिथं मिक्स्ड आहे, पण तरी देखील टिल्टेड टुवर्ड्स द प्रेसिडेन्शियल फॉर्म. आता इकडे दुसऱ्या शेजारी जे आपले पाकिस्तान आहे तिथं द सिटिंग प्राईम मिनिस्टर, सिटिंग गव्हर्नमेंट इज बीइंग रिप्लेस, म्हणजे दे हॅव अ न्यू प्राईम मिनिस्टर. ओके, तिथं पार्लमेंटरी सिस्टम आहे.
सो जर आपल्या कॉन्स्टिट्यूशननं डेमोक्रेसी प्रोव्हाइड केलेली असेल, स्वीकारलेली असेल, पण कुठल्या प्रकारची डेमोक्रेसी तर ती रिप्रेझेंटेटिव्ह प्रातिनिधिक म्हणतो आपण त्याला. पण फॉर्म कुठला आहे? पार्लमेंटरी डेमोक्रेसी. आता त्याच्याबरोबर आणखीन एक शब्द तुम्हाला कळेल, फेडरलिझम. संघराज्यीय पण आहे असं म्हणतो आपण. संसदीय, पार्लमेंटरीला आपण संसदीय मराठी शब्द वापरतो आणि फेडरलिझमला संघराज्य. म्हणजे संसदीय आणि संघराज्य याचं काहीतरी मिश्रण आहे. सो इट इज अ मिक्सचर, a kind of mixture of parliamentary system as well as federal setup. Okay, आता त्याच्या मी टेक्निकल डिटेल्स मध्ये मी जात नाही. सो द बिगिनिंग हॅज टू बी मेड. सो राईट इन द बिगिनिंग यू आर सपोज टू स्टार्ट रिडिंग द एनसीईआरटी बुक्स. आता एनसीईआरटी ही टेक्स्ट बुक्स आहेत आणि ती टेक्स्ट बुक्स असल्यामुळं विद्यार्थी लेवलवरती येऊन ती एनसीईआरटीची पुस्तकं तुम्हाला तो विषय इंट्रोड्यूस करतात. जसं मी तुम्हाला आता कॉन्स्टिट्यूशनचं अगदी थोडक्यात मी सांगितलेलं आहे. सो बी व्हेरी केअरफुल अबाउट रिडिंग एनसीईआरटीज. गो थ्रू इट ट्वाइस थ्राइस, म्हणजे गेट टू नो द कॉन्सेप्ट. म्हणजे ते जितकं पक्क तुम्ही करा. नाउ as far as our foundation course is concerned, we do take care of the fact that the gist of the NCERT is taught to you of all the subjects. हिस्ट्री, जिओग्राफी या फाउंडेशन कोर्स मध्ये तुम्हाला त्याचा जो सार आहे प्रत्येक विषयाचा बेस्ड ऑन एनसीईआरटी तो तुम्हाला डिलिव्हर केला जाईल. त्याच्यानंतर ते एनसीईआरटी कडे कसं बघायचं ते तुम्हाला डेफिनेटली सांगितलं जाईल. आणि ज्या स्किल सेट बद्दल मी तुम्हाला बोललो, रीडिंग, रायटिंग, कम्युनिकेटिंग विथ अदर्स, ह्या सगळ्या स्किल ज्या फंडामेंटली इम्पॉर्टंट आहेत त्या स्किल बद्दल पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या काय टेक्निक सांगितल्या जातील, त्याच्याबद्दल काय करायचं, त्याचा विकास कसा करायचा ह्याच्याबद्दलचं सहाय्य तुम्हाला डेफिनेटली पुरवलं जाऊ शकतं. सो एनसीईआरटी सुरुवात करायची. आता दुसरं त्याच्या जोडीने मी तुम्हाला सांगितलं, त्याचा उल्लेख मी केलेला आहे खरं तर, म्हणजे स्टार्ट रिडिंग ऍटलीस्ट वन न्यूज पेपर. ओके, ऍटलीस्ट फॉर 1 hour टू बिगिन विथ. 1 तास तरी आपण न्यूजपेपर वाचतोय. आपण न्यूजपेपर वाचतो आणि तुमच्यापैकी काही लोकांना मी जसं म्हणतोय तसं न्यूजपेपर वाचण्याची सवय पण असेल की डू आय रीड एडिटोरियल फ्रॉम द न्यूजपेपर, का फक्त मी महत्वाच्या न्यूज वाचतो आणि बाजूला ठेवून देतो. म्हणजे वी शुड go through the national, international, even the regional level important news of that day. But besides reading the current news from the newspaper, I must make it a point to even read the editorial. Yes sir, तुम्ही जर बघितलं 6व 7व पान जनरली कुठल्याही न्यूजपेपरचं असतं ते इकडे तिकडे होऊ शकतं. एक मोठा अशी स्ट्रिप टाईप कॉलम असतो, कुठे आडवा लिहिलेला आहे, लोकसत्तेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सो दॅट फॉर्मॅट इज नॉट इम्पॉर्टंट. बट त्या पेपरचा तो किंवा ती जे कोणी असेल एडिटर, तर कुठल्या तरी महत्वाच्या विषयाबद्दल आपलं काहीतरी ओपिनियन, आपलं काहीतरी अनालिसिस मांडत असतो. सो एडिटोरियल्स प्ले अ व्हेरी सिग्निफिकंट रोल इन शेपिंग आवर ओपिनियन्स, or at least help us, at least assist us in what shaping our opinion. म्हणजे ते जसं म्हणतात तसंच आपल्याला म्हणायला पाहिजे असं नाही. पण एडिटोरियलचं वैशिष्ट्य असे असतं की they make it a point to criticize at least the governmental initiative, किंवा ते आपल्याला अशा प्रकारची इन्साइट देतात की जनरली आपल्याला मिळतेच असं काही नाही. सो एडिटोरियल, सो न्यूज वाचा. दुसरं जे महत्वाचं वाचायचं ते म्हणजे एडिटोरियल वाचायचं. आणि एडिटोरियल तुम्ही जर ओव्हर द पिरियड वाचायला तर तुम्हाला असं लक्षात येते की हा आजच्या एडिटोरियल मध्ये काय, समजा एखादा लॉ केला असेल, लॉचा सिग्निफिकन्स काय 1 2 3 4 असं काहीतरी सांगितलं जाईल. किंवा समजा एखादी पॉलिसी आली आणि त्याच्यावर क्रिटिसाइज केलेली आहे, 1 2 3 4 कळेल आपल्याला. किंवा कधी कधी असं असतं की वेलकम केलेलं आहे गव्हर्नमेंटचं इनिशिएटिव्ह, पण मग काहीतरी सजेशन पण दिलेले आहे की असं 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 करायला पाहिजे. म्हणजे प्रिस्क्रिप्टिव्ह म्हणतो ना आपण त्याला, सजेस्टिव्ह ज्याला मानतो आपण, जे जसं डॉक्टर करतात, डॉक्टर प्रिस्क्रिप्शन देतो आपल्याला, तो किंवा ती नुसतं डायग्नोसिस करून पाठवून द्यायला गेले डॉक्टर, पुढचं तुमचं तुम्ही बघा म्हणतं काय होईल आपलं, अवघडच आहे ना. सो यू हॅव टू डायग्नोज द इश्यू, प्रॉब्लेम, अँड ऑल्सो प्रिस्क्राईब समथिंग टू क्युअर दॅट प्रॉब्लेम. सो तसा ते देखील आपल्याला त्यातनं बघता येऊ शकतात. न्यूजपेपरमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं की सिव्हिल सर्व्हिस, प्रशासकीय अधिकाऱ्याबद्दल काही जरी आलं, छोट्यातली छोटी न्यूज आठवण तर वाचायचं, यू वुड गेट समथिंग फ्रॉम दॅट. महत्वाच्या एका गोष्टीवरती लक्ष ठेवा की फ्रॉम डिफरंट वॉक्स ऑफ लाईफ यू मे गेट टू नो सर्टन एक्सपेरिमेंट्स, सर्टन मॉडेल्स. प्रयोग ज्याला म्हणतो ना आपण, वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले जातात. म्हणजे टीचर प्रयोग करतात, सेल्फ हेल्प ग्रुपच्या हेड म्हणून, मेंबर म्हणून स्त्रिया प्रयोग करतात,
ब्युरोक्रॅट प्रयोग करतात, उद्योजक प्रयोग करतात, राजकारणी प्रयोग करतात, गावले प्रयोग करतात, नंबर ऑफ म्हणजे कुठल्याही असे जे प्रयोग तुम्हाला बघायला मिळतील त्याच्यामध्ये यू रीड इट केअरफुली. म्हणजे आता रीड इट केअरफुली म्हणजे व्हॉट इज दॅट एक्सपेरिमेंट ऑल अबाउट, हू इनिशिएटेड दॅट एक्सपेरिमेंट, म्हणजे व्हॉट एक्झॅक्टली वॉज डन इन द एक्सपेरिमेंट, म्हणजे प्रयोग काय आहे, कुणी इनिशिएट केला, नक्की काय केलं त्याच्यामध्ये, आणि हे करत असताना एका गोष्टीकडे लक्ष द्यायचं, कुठल्या कारणामुळं कुठल्या घटकांमुळं तो एक्सपेरिमेंट वास्तवामध्ये येऊ शकला, व्हॉट वॉज ऍट प्ले, व्हॉट वॉज रिस्पॉन्सिबल फॉर दॅट एक्सपेरिमेंट ऑर दॅट मॉडेल. म्हणजे असं थोडस तुम्ही क्रिटिकली त्या गोष्टीकडे बघायला लागला, अनालिटिकली बघायला लागला. म्हणजे आता असं विचारलं जातं ना की समजा एखाद्या गावामध्ये प्रयोग झाला, कुठलाही प्रयोग असतो, तुम्हाला म्हणतील की तो प्रयोग दुसऱ्या गावात का करता येईल का आपल्याला, तो म्हणलं की आपण होच म्हणणार ना, म्हणजे पण ते म्हणतील की अडचणी काय येते, किंवा मग ते असं म्हणतील की काही गावामध्येच प्रयोगात बाकी ठिकाणी होतच नाही, कसं का होतं. मग आपल्या ज्या गावामध्ये प्रयोग झालाय तो काय प्रयोग आहे आणि कुठल्या कारणामुळे घटकामुळे झालाय तो माहिती पाहिजे, आणि मग आपल्याला ती पॉसिबिलिटी जज करता येते, असेस करता येते की तसं दुसऱ्या ठिकाणी करता येऊ शकतं का, आणि तो कुठल्याही क्षेत्रातला असू शकतो. अगेन आय एम टेलिंग, म्हणजे एकच क्षेत्र आपण बघायचं असं काही त्याच्यामध्ये नाही. लुक फॉर, सो माय सजेशन अँड काइंड रिक्वेस्ट वुड बी लुक फॉर एक्सपेरिमेंट्स, नॉवेल इनिशिएटिव्ह फ्रॉम ऑल वॉक्स ऑफ लाईफ फ्रॉम द न्यूजपेपर. ओके, मूवीचे रिव्ह्यू येतात ते पण वाचायचे, बुक रिव्ह्यू येतात दर रविवारी ते पण वाचायचे, आपल्याला कळतं की काय काय आपल्या भोवताली चाललंय. सो हे जे, त्याला मी जनरल नॉलेज असं शब्दप्रयोग वापरणार नाही कारण तो फारच थोडासा प्रॉब्लेमॅटिक वर्ड आहे, पण जनरल अवेअरनेस आहे वुड. सो आपल्या भोवताली काय घडतंय हे आपण अत्यंत सिरियसली डेफिनेटली बघू शकतो. सो वन असाइनमेंट फॉर यू वुड बी एनसीईआरटी अँड द अदर इम्पॉर्टंट असाइनमेंट वुड बी स्टार्टिंग रीडिंग न्यूजपेपर, ऍटलीस्ट वन न्यूजपेपर. तास दीड तास तुमचा अभ्यास सांभाळून जर तुम्ही देऊ शकला ओके तरी ते हरकत नाही. आता काही विद्यार्थ्यांना असा प्रश्न असतो सर नोट्स काढाव्यात का, डोंट डू दॅट इमिजिएटली. हा, तुम्हाला काही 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 कॉन्सेप्ट त्यातनं मिळाल्या, काही टर्म्स तुम्हाला न्यूजपेपरनं मिळाल्या, त्या तुम्ही वाटल्यास लिहून काढा, पण बाकी घडणाऱ्या घटनांच्या रोज नोट्स काढायची काही तुम्हाला गरज नाही. गो ऑन रीडिंग न्यूजपेपर कन्सिस्टंटली ओव्हर द पिरियड. यू वुड हॅव ॲट युअर डिस्पोजल अ बँक ऑफ इन्फॉर्मेशन. आपण 4 महिने कंटिन्युअसली वाचलं, 6 महिने कंटिन्युअसली वाचलं, 1 वर्ष कंटिन्युअसली वाचलं, आपण लक्षात येते वारंवार बरेच मध्ये मुद्दे रिपीट होत आहेत आणि तुमचं अंडरस्टँडिंग वाढतं, तुमचा माहितीचा साठा वाढतो आणि मग तुमची आकलनाची पातळी देखील डेफिनेटली वाढते. आणि तुम्हाला परीक्षा द्यायला वेळ आहे ना, 3 वर्षांनी, 4 वर्षांनी, 5 वर्षांनी काही काही विद्यार्थ्यांना वेळ आहे, त्यामुळे आता त्या काय प्रक्रियेला हाती घेण्याचं कारण नाही. गो ऑन रीडिंग, म्हणजे वाचा. हा, महत्वाचं जर तुम्हाला काय वाटलं तर ते लिहून ठेवा, त्याच्यावरती विचार करा. सो न्यूजपेपर रिडिंग ही फार महत्वाची गोष्ट आहे. वन मोर थिंग, म्हणजे त्याच्या बरोबरीनं मला जे सांगायचं आहे एनसीईआरटी न्यूजपेपर, अजून एक जी गोष्ट सांगायचं की प्लीज मेक इट अ पॉइंट टू रीड ॲज मेनी बुक्स ॲज पॉसिबल. ओके, आता तुम्ही म्हणले सर विच बुक्स, म्हणजे तुम्हाला एक यादी पण मी देतो फाउंडेशन कोर्समध्ये ऑन हिस्ट्री, पास्ट कंटेम्पररी हिस्ट्री, इकॉनॉमी म्हणजे ओके, त्याच्यानंतर पॉलिटिक्स म्हणजे असे वेगवेगळे जे आहेत म्हणजे, आणि अर्थातच तुम्हाला ज्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे त्या विषयाचं तुम्ही जास्तीत जास्त वाचा. आपलं वाचन जितकं, आणि ते थोडंसं बहुआयामी असावं, आणि तुमच्याकडे 3, 4, 5 वर्ष असल्यामुळं तुम्ही असं ठरवू शकता म्हणजे की मी या 1 वर्षामध्ये ही 7-8 पुस्तकं वाचून टाकणार आहे, आणि तो सवयीचा भाग असतो. मग काही विद्यार्थ्यांना फिक्शन वाचायची पण सवय असेल, यू कॅन डू दॅट, म्हणजे बायोग्राफीज, ऑटोबायोग्राफीज, मेमॉयर्स, अशा वेगवेगळ्या प्रकारचं वाचन करायला काही हरकत नाही. ओके, सो ते वाचन हळूहळू, म्हणजे पहिल्या वर्षीच मी काय तुम्हाला 10 पुस्तकं वाचा म्हणणार नाही, म्हणजे लेट अस थिंक अबाउट दॅट. म्हणजे सो यू कॅन सिलेक्ट फ्यू बुक्स, मेक इट अ पॉइंट टू गो थ्रू दोज बुक्स. आता वाचायचं म्हणजे रँडमली वाचून ठेवून दिलं असं करू नका. वाचताना विचार करा, काय काळ होता, काय थीम त्याची होती, काय टॉपिक त्याचा होता, त्याच्यातनं काय आपल्याला टेक अवेज मिळालेली आहे. सो थिंक अबाउट दॅट अँड ऑल्सो यू कॅन मेक इट अ पॉइंट टू राईट इन द फॉर्म ऑफ जिस्ट. ओके, फ्रॉम दॅट. म्हणजे ही सवय, म्हणजे वाचायचं तर आपल्याला आहेच आहे, वाचून विचार करायचा म्हणजे आपलं आकलन जास्त मजबूत होईल. ओके, आणि दुसऱ्या बाजूला त्याचं लिखाण पण आपल्याला करायचं आहे.
कारण शेवटी युपीएससी मेन 1750 मार्काचे लक्षात ठेवा, तिथं आपल्याला लिहायचं आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच आपण म्हणजे आता मी 2 गोष्टी एकाच वेळेला सायमल्टेनियसली तुम्ही करा असं म्हणते. जास्तीत जास्त वाचा, आणि वाचा म्हणजे नुसतं वाचून ठेवून द्या असं नाही मला म्हणायचं, त्यातनं मुद्दे काढा, ओके, त्याच्यावर चिंतन करा. ह्या सगळ्या गोष्टी डेफिनेटली तुम्ही करू शकता. आता ऑकेजनली मध्ये जसं मी तुम्हाला म्हणालो की आता काश्मीर फाईल्स खूप लिहिलं गेलं, केवढं चर्चेत होतं, असे अनेक विषय चर्चेत असतात विचार सिग्निफिकंट म्हणजे. तर तुम्हाला असं लक्षात की महिनाभर जवळपास ते चालतं, रोज काहीतरी लिहून येतं, आज या बाजूने उद्या त्या बाजूने अजून कुठला तरी आयाम आहे. गो ऑन रिडिंग दॅट ऑन दॅट टॉपिक म्हणजे. आणि त्याचे मग अशा टॉपिकच्या बाबतीत मात्र मी तुम्हाला सजेस्ट काय करेन, सगळे पेपर वाचा, एडिटोरियल असू द्या, लेख असू द्या, कलेक्ट करा, त्याला पुन्हा काय करा, रिवाइज करा, आणि त्याच्यातून तुमचा स्वतःचा एसे बनवा. स्टार्ट रायटिंग आर्टिकल्स ऑफ युअर ओन. इट विल टेक सम टाइम, 6 महिने 8 महिने लागतील, काय भेटते आपल्याला. ओके, सो तो एक्सरसाइज पण तुम्ही करायला पाहिजे. मला मुद्दा असा सांगायचा तुम्हाला की रिडिंगचं टार्गेट आपण ठेवू शकतो, वाचण्याचा आवाका वाढवला, विचाराची सवय पण आपल्याला लागते, आणि त्याबरोबरीनं सायमल्टेनियसली तुम्ही लिखाण जे रायटिंग याची सवय देखील तुम्ही लावायला हरकत नाही. सो दीज आर 3-4 important things which can certainly be undertaken by, initiated by all of you. ओके, ह्याच्या पलीकडे मी फार काय टेक्निकल डिटेल्स मध्ये मी जाणार नाही. आता शेवटाकडे येताना, at the fag end of my presentation, what I would suggest you in terms of my kind request म्हणजे तुम्हाला सगळ्यांना असेल की get to know about this examination, okay, think through, and then only you take a decision whether to think of civil services as a career or not. माहिती मिळवा, त्याच्यावर विचार करा, स्वतःला हे करायला आवडेल की नाही आवडेल ह्याचा निर्णय घ्या, आणि मग तुम्ही तयारीला लागू शकता. नंबर 1. सो डिसिजन हॅज टू बी युअर्स. म्हणजे आय नो यू हॅव जस्ट पास 10th, मे बी 11th, मे बी 12th, म्हणजे दॅट वुड बी बिट डिफिकल्ट फॉर यू, म्हणजे पण इट वुड हॅपन इव्हेंच्युअली, यू डोंट वरी अबाउट दॅट. तुम्ही जसं जसं वाचायला लागाल, माहिती तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्हाला त्यातनं निर्णय घेता येऊ शकतो. म्हणजे असं होता का म्हणजे तुम्हाला सगळ्यांना म्हणजे कुणीतरी सांगते, कुणीतरी केलं असं म्हणून ते करू नका. नंबर 1. दुसरी जी गोष्ट आहे, मी जे मगाशी पण सांगितलं, लेट अस नॉट निग्लेक्ट अवर ग्रॅज्युएशन. डू इट ॲज इफेक्टिव्हली ॲज पॉसिबल, आणि त्याच्याबरोबर हे तुम्हाला सांभाळता येऊ. नंबर 2. नंबर 3, बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न असतो, पालकांना प्रश्न असतो की सर मी आर्ट्स करावं, सायन्स करावं का कॉमर्स करावं. ओके, द डिसिजन हॅज टू बी युअर्स, अँड इट डझंट मॅटर which stream you come from. So choose the stream and subject of specialization based on a very important process or factor, let us say, ज्याला आपण सोप्या भाषेमध्ये म्हणतो अल्टरनेटिव्ह करिअर ऑप्शन. तुम्हाला ज्या स्ट्रीम मधनं, ज्या विषयातनं स्पेशलायझेशन करून काय अल्टरनेटिव्ह करिअर तयार होते असं वाटतं, ती शाखा तुम्ही करायला पाहिजे. आणि अर्थातच तुमचा इंटरेस्ट ऑन द टॉप ऑफ द प्रायोरिटी असला पाहिजे. तुम्हाला सायन्स करायला वाटते, गो फॉर दॅट. इंजिनिअरिंग करायला वाटते, गो फॉर दॅट. तेव्हा असं काही तुम्ही मानायचं कारण नाही की अमुकच स्ट्रीम केली म्हणजे सिव्हिल सर्व्हिस होण्याचे जास्त चान्सेस आहेत. इट्स नॉट लाईक दॅट. म्हणजे सो तुमचा अल्टरनेटिव्ह करिअर ऑप्शन, तुमची आवड, तुमचा इंटरेस्ट, त्यावरती तुम्ही कुठलीही स्ट्रीम निवडायचा निर्णय घेऊ शकता. एनिवे तुम्ही 12वी नंतर सुरुवात करणार असाल, तुम्ही इंजिनिअरिंग करा, मेडिकल करा, बीएससी करा, बीए करा, बीकॉम करा, कुठली स्ट्रीम केली तर यू वुड हॅव और यू वुड गेट sufficient amount of time to prepare for civil services. ओके, सो स्वतःचा निर्णय असला पाहिजे. नंबर 2, ग्रॅज्युएशन कडे अब्सोल्युटली दुर्लक्ष करायचं नाही. कुठली शाखा निवडायची हा तुम्ही इंडिपेंडेंटली निर्णय घ्या, तुमचा इंटरेस्ट आणि त्यातनं अल्टरनेटिव्ह करिअर निर्माण होण्याची शक्यता आहे. काही काही विद्यार्थ्यांना, पालकांना असं वाटतं की सर काय की आर्ट्स घेतलेलं जरा मला बरं वाटते, प्लस सिलेबस ओव्हरलॅप होतो, आणि मला आर्ट्स केलं तर मला सिव्हिल सर्व्हिसच्या तयारीसाठी जास्त वेळ मिळू शकतो. सो दॅट लॉजिक इज फाईन, म्हणजे त्याच्यात काही अडचण नाहीये. म्हणजे पण तुम्हाला त्याच वेळेला ह्याचा पण विचार करायचा आहे की इफ इन केस आय डू नॉट गेट थ्रू दिस एक्झामिनेशन, सो व्हॉट काइंड ऑफ अल्टरनेटिव्ह करिअर ऑप्शन वुड आय हॅव, म्हणजे त्याचा तुम्ही विचार करा. आता काही विद्यार्थी जाणीवपूर्वक आर्ट्सच करण्याचा निर्णय घेतात, पण त्यांना सुरुवातीलाच आम्ही सांगतो की तुम्ही बी अवेअर ऑफ दॅट, द सेकंड पॉसिबिलिटी. सो मग आम्ही त्यांना काय सांगतो की डू आर्ट्स ॲज इफेक्टिव्हली ॲज पॉसिबल. समजा तुम्ही हिस्ट्री केलं तर हिस्ट्री असं करा
की समजा उद्या युपीएससी जरी नाही झालं किंवा एमपीएससी जरी नाही झालं तर त्याच्या जोरावरती तुम्हाला वेगळ्या प्रकारच्या संधी मिळाल्या पाहिजे. दॅट इज ॲब्सोल्युटली पॉसिबल. म्हणजे कुठलाही विषय फॉर दॅट मॅटर. म्हणजे सो त्याच्या दोन्ही बाजू तुम्ही लक्षात घ्या आणि त्यातनं तुम्हाला निर्णय डेफिनेटली घेता येऊ शकतो. ओके, सो दिस इज इट that I wanted to share with all of you. Let me just once again remind all of you that we are going to start from 18th of April at 9 o'clock as far as our IS Foundation course is concerned. Subsequently, from 16th of May, we are going to start another IS Foundation batch for this vacation. एक 18 एप्रिलला आणि दुसरी 16 मेला अशा एक महिन्याच्या या व्हेकेशन बॅचेस IS फाउंडेशन कोर्स 10वी-12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण ठेवलेले आहेत. बाकी टेक्निकल डिटेल्स आणि इन्क्वायरीज तुम्ही ऑफिसमध्ये डेफिनेटली घेऊ शकता. सो थँक्यू ऑल. थँक्यू. Subscribe the Unique Academy's YouTube channel and press the bell icon for latest updates and videos.